स्तुती करतो शाबात पाळण्यासाठी तुझ्या पवित्र मंदिरामध्ये आम्हाला एकत्र केलं त्याबद्दल तुझी स्तुती करताय बाप्पा. परमेश्वर वातावरण व्हायरल आहे बाप्पा, कोविड-19 वाढत आहे, ओमिक्रॉन वाढत आहे बाप्पा, थंडी आहे, ताप आहे, सर्दी आहे. पण या सर्व परिस्थितीमधून आम्ही जात असताना तुझी दया आणि तुझी कृपा आणि तुझी करुणा आमच्या बरोबर आहे, त्याबद्दल धन्यवाद देतो. तुझा उभारीचा हात आमच्या समवेत आहे त्याबद्दल आम्ही तुझी स्तुती आणि तुझं गौरव करतो बाप्पा. परमेश्वरा जे दास आणि दासी तुझे भक्तगण तुझ्या सानिध्यामध्ये आलेले बाप्पा प्रभू, त्यांना तुझा स्पर्श होऊ दे आणि परमेश्वराच्या भक्तीद्वारे तुझं गौरव, तुझी स्तुती आणि तुझी आराधना होऊ दे बाप्पा. या भक्तीचा चालक आणि मालक तू हो. येशूच्या गोड आणि पवित्र नावात मागतो म्हणून ऐक बाप्पा, आमेन. आपण सर्वजण देवाच्या सानिध्यामध्ये उठून उभा राहू आणि उपासंगीत गीत नंबर 475 हे गीत गाऊ. उपासंगीत गीत नंबर 475. उभे असताना आपण आपला विश्वास प्रकट करूया. प्रेषणांचा मतयंकार आपण सर्वजण एकत्र म्हणूया. सर्व समर्थ देव जो पिता, आकाश आणि पृथ्वीचा उत्पन्न करता, त्याचवर मी विश्वास ठेवतो आणि त्याचा एकुलता एक पुत्र येशू ख्रिस्त आमचा प्रभू, जो पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भरूप झाला, कुमारी मरियेच्या उदरी जन्मास आला, ज्याने पंत पिलाताच्या वेळी दुःख भोगिले, ज्याला वधस्तंभावर खिळण्यात आले, जो मरण पावला व ज्याला पुरण्यात आले, जो मृत्यूलोकात उतरला, तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून पुन्हा उठला, स्वर्गात चढला आणि सर्व समर्थ देवज पिता
याच्या उजवीकडे बसला आहे. तेथून जिवंतांचा व मेलेल्यांचा न्याय करावयास जो येणार आहे त्याचवर मी विश्वास ठेवतो. पवित्र आत्मा, पवित्र महामंडळ, पवित्र जनांची सहभागिता, पापांची क्षमा, देहाचे पुनरुत्थान आणि सार्वकालिक जीवन याचवर मी विश्वास ठेवतो. आमीन. आपण सर्वजण जागे बसूया. देवाच्या गौरवासाठी आणि त्याच्या सन्मानात स्तोत्रसंहिता 21 याचे आपण आळीपाळीने वाचन करूया आणि त्यांचे पुढारी पण आमचे सेक्रेटरी संजय थोरात अंकल हे करतील. स्तोत्रसंहिता 21. पवित्र शास्त्रातून स्तोत्र 21 आपण आळीपाळीने वाचू. हे परमेश्वरा, तुझ्या सामर्थ्यामुळे राजा हर्ष करीतो. तू सिद्ध केलेल्या तारणामुळे त्याला केवढा उल्हास होतो. त्याचा मनोरथ तू पूर्ण केला आहे. त्याच्या तोंडचे मागणे तू मान्य केले आहे. कल्याणदायी वरदाने घेऊन तू त्याला सामोरा जातोस. तू त्याच्या मस्तकी शुद्ध सुवर्णाचा मुकुट घालितोस. त्याने तुझ्याजवळ जीवन मागितले. तू त्याला युगानुगाचे दीर्घायुष्य दिले. तू सिद्ध केलेल्या तारणाने त्याचे मोठे गौरव होते. तू त्याला प्रताप व महिमा याने भूषित करतोस. त्याने सर्व आशीर्वादाचा साठा व्हावे असे तू करतोस. तू त्याला करतोस. कारण परमेश्वरावर राजाची श्रद्धा आहे. परात्पराच्या कृपेने तो ढळणार नाही. तुझ्या हाती पडतील. तुझे सर्व देश तुझ्या उजव्या हातात पडतील. तू प्रगट होशील तेव्हा तू त्यास जळजळीत भट्टीसारखे पेटविशील. परमेश्वर आपल्या क्रोधाने त्यास ग्राशील. अग्नी त्यांचा संहार करील. ते संतती पृथ्वीवरून व त्याचे बीज मानवजातीतून तू नाहीसे करशील. कारण त्यांनी तुझे अनिष्ट चिंतिले. त्यांनी युक्ती योजली परंतु ती त्यांना साधावयाची नाही. तू त्यास पाठ दाखवाव्यास लावशील. तो आपल्या धनुष्याची शेवटलं वचन आपण एकत्र वाचूया. हे परमेश्वरा, तू आपल्या सामर्थ्यवान हो आम्ही करून तुझा पराक्रम दाखव. परमेश्वर वाचलेले वचने आपण सर्वांसाठी आशीर्वादित करू. पुन्हा एकदा आपण त्याच्या सानिध्यामध्ये उतरून वरू आणि उपासंगीत गीत नंबर 343 गाऊ. शास्त्रात वर्णिली पहा खरी. तेथे आढळली सुवार्ताही. ख्रिस्त हा तारील मजलाही. आता सदा निंदित मी मजलाही. ख्रिस्त तारी आता
अंत आनंदित मी मजलाई ख्रिस्त तारी आता सदा आनंदित मी सुवंद्य प्रीती ह्या विश्वासात समाधान फार ख्रिस्त मला कधी न टाकला सैतान सत्ता नाहीशी होती जेव्हा मी वनी ख्रिस्ताची प्रीती आता सदा आनंदित मी मजलाई ख्रिस्त तारी आता सदा आनंदित मी सुवंद्य आहा मी स्वर्गाशी जाईन वर बघाईन दूता संगती ख्रिस्ताची अपरिमित प्रीती आता सदा आनंदित मी मजलाई ख्रिस्त तारी आता सदा आनंदित मी सुवंद्य प्रीती कृपया खाली बसून घ्या सर्व. प्रार्थना करू आपण. सर्व समर्थ आकाश आणि पृथ्वीच्या उत्पन्न करणाऱ्या जीवन दे बापा, साठी तो आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिलीस याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. तुझी स्तुती तुझा गौरव करीतो प्रभू. आम्ही तुला धन्यवाद देतो तुझ्या चांगुलपणाबद्दल, त्याचप्रमाणे तुझ्या विश्वसनीयतेबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. तुझी स्तुती तुझा गौरव करीतो. प्रेमळ पित्या, आमची कोणत्याही प्रकारची पात्रता नसताना तू आम्हाला जगातून तू निवडलेला आहेस आणि तुझी लेकरं होण्याचा अधिकारी तू दिलास. याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. तुझी स्तुती तुझा गौरव करीतो. प्रेमळ पित्या, आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आम्ही तुला धन्यवाद देतो. तुझी स्तुती तुझा गौरव करतो तुझ्या प्रीतीबद्दल. प्रभू, तुझी अपरिमित प्रीती आमच्यावरती आहे. अनेक वेळेला प्रभू आम्ही तुझ्यापासून दूर जातो, परंतु तू आम्हाला कधीही टाकत नाहीस. याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो आणि प्रेमळ पित्या तुझी स्तुती तुझा गौरव करीतो. प्रिय प्रभू, आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही तुला धन्यवाद देतो. आतापर्यंत तू आमचा सांभाळ केलास आणि प्रभू तू आमच्या ज्या ज्या काय आध्यात्मिक आणि भौतिक गरजा आहेत त्याचा तू पुरवठा करीत आहेस. याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. तुझी स्तुती तुझा गौरव करीतो. आणि आज प्रेमळ पित्या, आम्ही तुझ्याकडं मध्यस्थीची प्रार्थना करण्यासाठी सर्वजण एकत्रित आलो आहोत, कारण तू आम्हाला अभिवचन तू दिलेलं आहेस. प्रभू, तू म्हणतोस तुम्ही जे काही माझ्या नावाने मागाल ते मी तुम्हास देईन. त्याचप्रमाणे प्रभू तू आम्हाला म्हणतोस मागा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल, ठोका म्हणजे तुम्हासाठी उघडले जाईल. आणि ह्या अभिवचनावर विश्वास ठेवून आज आम्ही प्रभू तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आमच्या मंडळीसाठी, आमच्या महामंडळासाठी आणि आमच्या देशासाठी प्रभू आम्ही प्रार्थना
प्रेमळ पित्या आमच्या ह्या मंडळीचा तू आत्तापर्यंत तू सांभाळ केलास, याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. आणि प्रेमळ पित्या आम्ही विनंती करीतो. सर्व लहान थोर सभासदांना तुझा आशीर्वाद दे. प्रत्येकांच्या तू कामधंद्यामध्ये प्रभू तू सहाय्य कर आणि त्यांच्या वैयक्तिक प्रभू ज्या काय कौटुंबिक गरजा आहेत त्या गरजा तू गौरवानं पुरव, अशी आम्ही तुला प्रार्थना विनंती करीतो. आणि विशेष करून प्रेमळ पित्या आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही प्रार्थना विनंती करतो की प्रभू जे साथीच्या रोगानं प्रभू आजारी आहेत अशा सर्व मंडळीतील लहान थोर सभासदांच्यासाठी प्रभू आम्ही प्रार्थना करीतो. आणि विशेष करून ताप, खोकला, सर्दी आणि प्रेमळ पित्या इतर जो काही शारीरिक त्रास आहे प्रभू त्या त्रासानं आज अनेक सभासद प्रभू आजारी आहेत आणि प्रभू त्यांच्यासाठी आज आम्ही आग्रहानं आणि कळकळीनं प्रभू तुला प्रार्थना विनंती करीतो की प्रेमळ पित्या तू त्यांना तुझा आरोग्य हाताचा स्पर्श कर आणि त्यांना त्या शारीरिक पीडेतून तू मुक्त कर, अशी आमची तुला प्रार्थना विनंती आहे. त्याचप्रमाणे प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू जे सभासद कोविड पॉझिटिव्ह आलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा प्रभू आम्ही आग्रहाची आणि कळकळीची प्रार्थना करीतो. प्रेमळ पित्या त्यांनाही प्रभू तुझा आरोग्य हाताचा स्पर्श कर आणि प्रेमळ पित्या त्या कोविडच्या त्रासातून त्यांना प्रभू तू पूर्णपणे प्रभू तू बरं कर, अशी आम्ही तुला प्रार्थना विनंती करीतो. प्रिय प्रभू आज आमच्या मंडळीतील जे वयोवृद्ध प्रभू सभासद आहेत त्यांना तुझा आशीर्वाद दे. त्यांना तू विशेष प्रकारे तुझी कृपा तू पुरव. या वयोवृद्धामध्ये तू त्यांच्या हातापायामध्ये प्रभू तू बळ दे आणि तू त्यांचं विशेष प्रकारे या थंडीपासून प्रभू तू त्यांचं संरक्षण प्रभू तू कर, अशी आम्ही तुला प्रार्थना विनंती करीतो. प्रेमळ पित्या आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आम्ही तुला प्रार्थना विनंती करतो की मंडळीतील प्रभू जे सभासद प्रभू कामाच्या शोधामध्ये आहेत, प्रेमळ पित्या त्यांना कामधंदा प्रभू मिळावा यासाठी प्रभू आम्ही प्रार्थना करीतो. प्रेमळ पित्या मंडळीतील ज्या सभासदांचे व्यवसाय स्वतःचे आहेत प्रभू त्यांच्या व्यवसायामध्ये तू त्यांना विशेष प्रकारे प्रभू तू बरकत दे. तू त्यांचं विशेष प्रकारे प्रभू तू सहाय्य कर आणि प्रभू तू त्यांना तुझ्या आशीर्वादानं आशीर्वादित असं प्रभू तू कर, अशी आमची तुला आग्रहाची आणि कळकळीची प्रभू तुला प्रार्थना विनंती आहे. प्रेमळ पित्या आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आम्ही तुला प्रार्थना विनंती करतो. मंडळीतील प्रत्येक सभासदाने तुझ्या विश्वासात अधिकाधिक प्रभू दृढ व्हावं यासाठी प्रभू आम्ही प्रार्थना करीतो. जे सभासद अजूनही प्रभू तुझ्यापासून दूर आहेत, भटकलेले आहेत, अशांच्यासाठी प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही प्रार्थना करीतो. प्रेमळ पित्या त्यांना तुझ्या कळपामध्ये प्रभू तू घेऊन ये आणि प्रेमळ पित्या त्याने नव्यानं आपलं जीवन तुला समर्पित करावं याकरिता प्रभू तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही प्रार्थना विनंती करीतो. प्रिय प्रभू तू दया कर, कृपा कर आणि सर्वांना तुझा विपुल असा आशीर्वाद दे. आजच्या ह्या उपासनेमध्ये जे उपस्थित असलेले प्रिय बंधू भगिनी आणि त्याचप्रमाणे आज ऑनलाईनवरती प्रेमळ पित्या जे भक्तीला जॉईन झालेले आहेत अशा सर्वांच्यासाठी प्रभू आम्ही प्रार्थना विनंती करीतो. प्रभू त्या सर्वांना तुझा आशीर्वाद दे आणि त्या सर्वांच्यावर तू दया आणि कृपा प्रभू तू कर. प्रिय प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आमच्या मंडळीचं क्वायर, सी, संडे स्कूल, महिला मंडळ यांच्यावर तू दया कर, कृपा कर आणि त्यांनाही प्रभू तुझा विपुल असा आशीर्वाद दे आणि त्यांच्यावर जी काही सेवा तू सोपवलेली आहेस ती सेवा करण्यासाठी तू त्यांना विशेष प्रकारे तू सहाय्य कर. आणि आज प्रभू आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आम्ही प्रार्थना विनंती करतो. आमच्या मंडळीचं सेशन सदस्य त्यांनाही तुझा आशीर्वाद दे,
त्यांनाही प्रेमळ पित्या तू विशेष प्रकारे तुझी सामर्थ्य प्रभू तू दे. प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही प्रार्थना विनंती करतो. चर्च काउन्सिलसाठी कोल्हापूर चर्च काउन्सिलचे ज्या विविध सेवा कार्य आहे त्या सर्व सेवा कार्यावरती तुझा आशीर्वाद पाठव. त्या सेवा कार्याच्या द्वारा तुझं गौरव तुझी स्तुती प्रभू तू करून घे. आज प्रेमळ पित्या आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही विशेष करून कोरोना या साथीसाठी प्रभू आम्ही प्रार्थना विनंती करीतो. दिवसेंदिवस प्रेमळ पित्या कोरोनाचे पेशंट प्रभू वाढत आहेत आणि प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आम्ही तुला प्रार्थना विनंती करतो की प्रभू ही कोरोनाची प्रेमळ पित्याची महामारी आहे प्रभू ही निघून जावी. यासाठी प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आम्ही तुला प्रार्थना विनंती करीतो. प्रेमळ पित्या आज आमच्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी महाराष्ट्र राज्यासाठी आणि देशासाठी प्रभू आम्ही प्रार्थना विनंती करीतो की प्रिय प्रभू तू दया कर कृपा कर आणि ह्या तिसऱ्या लाटेपासून प्रभू सर्वांचं प्रभू तू संरक्षण प्रभू तू कर अशी आम्ही तुला प्रार्थना विनंती करीतो. आणि प्रेमळ पित्या कोरोनाचं प्रभू ही साथ नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासन जे प्रयत्न करीत आहेत त्या प्रयत्नालाही प्रभू तू यश दे अशी आमची तुला प्रार्थना विनंती आहे. प्रिय प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आम्ही तुला प्रार्थना विनंती करतो की आमच्या देशावरती तुझा आशीर्वाद पाठव आणि आमच्या देशाचा प्रभू राष्ट्रपती पंतप्रधान आणि सर्व कॅबिनेट मंत्री त्यांना तुझा आशीर्वाद दे आणि त्यांना देशाचा कारभार करण्यासाठी लागणारे ज्ञान बुद्धी चातुर्य प्रभू तू दे अशी आमची तुला प्रार्थना विनंती आहे. प्रेमळ पित्याच आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ प्रभू आम्ही प्रार्थना विनंती करतो की आमच्या देशाचा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी साजरा होणार आहे. तर संपूर्ण देशभर हा प्रजासत्ताक दिन शांततेनं प्रभू पार पड आम्ही प्रार्थना विनंती करतो आमच्या देशामध्ये शांती नांदावी आणि विशेष करून प्रभू आमच्या देशामध्ये प्रभू आम्हाला जे धर्म स्वातंत्र्य आहे भाषा स्वातंत्र्य जे आहे प्रभू ते स्वातंत्र्य अबाधित राहावं यासाठी प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही प्रार्थना विनंती करीतो. प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही प्रार्थना विनंती करतो की प्रभू तू दया कर कृपा कर आणि आमच्या देशावरती आणि आमच्या महाराष्ट्र राज्यावरती तुझा आशीर्वाद पाठव. आणि प्रिय प्रभू ज्या 5 राज्यामध्ये प्रेमळ पित्या विधानसभा होऊ घातलेल्या आहेत प्रभू त्या विधानसभा शांततेने विधानसभेच्या निवडणुका शांततेने पार पडाव्यात यासाठी प्रभू आज आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही प्रार्थना विनंती करीतो. आणि प्रिय प्रभू तू दया कर कृपा कर आणि तुझा विपुल असा आशीर्वाद प्रभू तू दे. प्रिय प्रभू आज आम्ही प्रार्थना करतो की आमच्या देशामध्ये शुभवर्तमान प्रसाराचं कार्य करणाऱ्या ज्या विविध संस्था आहेत प्रभू त्या संस्थांच्या वरती तुझा विपुल असा आशीर्वाद पाठव आणि त्या संस्थांच्या द्वाराही तुझं कार्य प्रभू तू अधिकाधिक प्रभू तू करून घे. आणि प्रभू आज आम्ही विशेष करून इंडिया कॅम्पस क्रुसेड फॉर क्राइस्ट या संस्थेसाठी प्रभू आम्ही प्रार्थना करीतो. या संस्थेवरती तुझा विपुल असा आशीर्वाद पाठव आणि या संस्थेचं प्रभू जे कार्य आहे ते तू आशीर्वादित असं प्रभू तू कर. आणि आज आमच्यामध्ये प्रेमळ पित्या तुझे सेवक आणि आमचे प्रिय बंधू सतीश फल्ले प्रभू आहेत आणि प्रेमळ पित्या आज तुझ्या वचनातून ते संदेश देत असताना प्रभू तू त्यांचं विशेष प्रकारे प्रभू तू सहाय्य कर अशी आमची तुला प्रार्थना विनंती आहे. प्रेमळ पित्या आजची भक्ती तू आम्हा सर्वांच्यासाठी तू आशीर्वादित अशी प्रभू तू कर. तारणारा प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या पवित्र नावामध्ये ही प्रार्थना केली म्हणून ऐक बापा आमेन. यावेळेला आपलं दान परमेश्वराला अर्पण करूया आणि दान अर्पण घेत असताना क्वायरचं स्पेशल घेतो.
यीशु तेरी दया से मैं जीवन जीता हूँ, यीशु तेरी कृपा से मैं आगे बढ़ता हूँ, यीशु तेरी दया से मैं जीवन जीता हूँ, यीशु तेरी कृपा से मैं आगे बढ़ता हूँ। धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद, धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद। सिखाया फूलों में रंग तूने डाला, पंछी को गाना तूने सिखाया, सागर से गहरा प्यार तेरा, आसमानों से तू है ऊंचा। धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद, धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद। तू है यहोवा शालोम, शांति देने वाला, तू है यहोवा शालोम, शांति देने वाला, तू है यहोवा नीसी, जय हरदम देने वाला। धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद, धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद। यीशु तेरी दया से मैं जीवन जीता हूँ, यीशु तेरी कृपा से मैं आगे बढ़ता हूँ, यीशु तेरी दया से मैं जीवन जीता हूँ, यीशु तेरी कृपा से मैं आगे बढ़ता हूँ। धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद, धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद, धन्यवाद धन्यवाद यीशु तेरा धन्यवाद। यावेळेला आपण सर्वजण जागेवर उभे राहू आणि सुवंद्य देवा परात्पर हे गीत गाऊ आणि ह्या अर्पणात आपण सुरुवात करू. सुवंद्य देवा परात्पर स्तवा हो त्याला खालेवा पुत्र आत्मा
प्रार्थना करू आपण. प्रेमळ पित्या, तू उत्तम देणग्याचा दाता आहेस, याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. तुझी स्तुती, तुझा गौरव करीतो. जे आम्हाजवळ आहे सर्व तुझपासून आम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि त्यातूनच तुझ्या प्रिय लेकराने आज तुझ्या पवित्र भांडारात विविध प्रकारची अर्पणं दिलेली आहेत. प्रेमळ पित्या, ह्या अर्पणाचा तू संतोषानं स्वीकार कर आणि प्रभू, तुझ्या गौरवासाठी, तुझ्या राजाच्या वाढीसाठी या दानाचा उपयोग व्हावा असं तू दयान कृपेनं प्रभू तू कर. आणि आज ह्या दानासोबत आम्ही आमचं तन मनही तुला अर्पण करीतो. तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात ही प्रार्थना केली म्हणून ऐक बापा. आमेन. प्रभू येशूच्या नावामध्ये आपण सर्वांचं या भक्तीमध्ये स्वागत. त्याचप्रमाणे ऑनलाईन भक्तीमध्ये जे सहभागी झालेले स्वागत. रोपे चॅनल व वायडर मेमोरियल चर्चचे यूट्यूब चॅनलवरून लाईव्ह भक्तीचे प्रसारण आपण करत आहोत. त्याचा लाभ सिनियर सिटीजन, लहान मुली आणि गरोदर स्त्रिया यांनी घरातूनच घ्यावा व स्वतःची काळजी घ्यावी ही विनंती. त्याचप्रमाणे शासनाने जे नियम दिलेले आहेत त्या नियमांचं आपण सर्वांनी पालन करावं. वायडर मेमोरियल चर्चच्या सर्व सभासदांना कळविण्यात येते की सन 2021-22ची वार्षिक वर्गणी प्रत्येकी रुपये 150 आहे. तरी ती आपल्या चर्चचे खजिनदार मिस्टर विनयराज चोपडे किंवा मिस्टर शांतराज समुद्रे किंवा मिस्टर अब्दुल रुपडीकर व मिस्टर स्नेहलता थोरात यांच्याकडे द्यावी. न्यूबी समुद्रे पाटील साहेब दृढीकरणाचे क्लासेस दुपारी 1 वाजता, म्हणजे दुसरी आपली मराठी सर्व्हिस झाल्यानंतर घेतील दुपारी 1 वाजता. वायडर मेमोरियल चर्च महिला मंडळातील सर्व सभासदांना कळविण्यात येते की गुरुवार दिनांक 27/1/2022 रोजी सायंकाळी 4 वाजता नेहमीप्रमाणे भक्ती होईल व त्यानंतर पुढील 2 वर्षासाठी निवडणूक घेण्यात येईल. तरी सर्व महिला मंडळातील महिला सभासदांनी वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती वायडर मेमोरियल चर्चच्या सेक्रेटरी सौ अनिता कांबळे यांना. त्याचप्रमाणे प्रजासत्ताक दिनानिमित्त बुधवार दिनांक 26 जानेवारी 2022 रोजी झेंडावंदन सकाळी 8:30 वाजता आपल्या प्रांगणामध्ये होईल. आभारी. प्रिय बंधू भगिनींनो, तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावामध्ये आजच्या भक्तीमध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करीतो. आज ऑफलाईनमध्ये उपस्थित असणारे आणि जे ऑनलाईनमध्ये आज जे भक्तीला जॉईन झालेले त्या सर्वांचं मी प्रभूमध्ये स्वागत करीतो. आता सेक्रेटरी साहेबांनी दृढीकरणाबद्दल त्यांनी सूचना दिली आणि आजपासून हे क्लासेस सुरू होत आहेत. तरी जे दृढीकरणाच्या क्लासेससाठी येऊ इच्छितात त्यांनी माझ्याकडं आपली नावं द्या आणि आज दुपारी 1 वाजता सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला विनंती करीतो. प्रिय बंधू भगिनींनो, आज आपल्यामध्ये देवाचे सेवक ब्रदर सतीश फल्ले हे उपस्थित आहेत आणि ते इंडिया कॅम्पस क्रुसेड फॉर क्राइस्ट या संस्थेमध्ये ते सेवा करीत आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत जेम्स सॅम्युएल हे सुद्धा उपस्थित आहेत आणि आमच्या मंडळीच्या वतीनं मी त्या दोघांचं विशेष प्रकारे मी हार्दिक स्वागत करीतो. आणि इंडिया कॅम्पस क्रुसेड फॉर क्राइस्ट या संस्थेतर्फे आपल्या चर्चमध्ये गेले जवळजवळ 15 वर्षापेक्षा अधिक बायबल क्वेस्ट परीक्षा आयोजित केली जात असते
आणि या परीक्षेमध्ये आपल्यापैकी अनेक जण त्यामध्ये भाग घेत आहेत. अनेकांना चांगल्या प्रकारचे गुण मिळत आहेत. आणि आज विशेष करून त्या संस्थेचेच पदाधिकारी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि आपल्या संस्थेविषयी थोडक्यात ते माहिती देतील आणि त्याचप्रमाणे देवाच्या वचनातून मार्गदर्शन करतील. तर मी यावेळेला ब्रदर सतीश यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या संस्थेबद्दल माहिती देऊन संदेश द्यावा अशी मी विनंती करतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सर्वात सलाम. गॉड इज गुड ऑल द टाईम. प्रभू चांगला आहे नाही का. आणि आज आपल्याला सर्वांना ह्या ठिकाणी येण्याची संधी भेटलेली आहे. जग पाहिलं तर वेगळ्या परिस्थितीमध्ये आहे नाही का. आणि आम्ही त्याचे लेकरं आहोत. तो आम्हाला सुरक्षित ठेवला आहे आणि आज आम्ही त्याच्या मंदिरामध्ये आपण आलो आहोत. प्रभूचे आभार मानूया ह्याच्या संधीबद्दल. रेव्हरंड समुद्रे, रेव्हरंड काळे आणि त्याचबरोबर चर्च कमिटी यांचे देखील आम्ही आभार मानतो. तुम्ही आम्हाला ह्या कॅम्पस क्रुसेडला याची संधी दिलेली आहे की आमच्या मिनिस्ट्रीविषयी सांगणे. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे देवाचं कार्य हे संस्था मागील 50 वर्षापेक्षा अधिक काळामध्ये भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर हे सेवा करीत आहे. आणि विशेष ह्या दिवसामध्ये आज आम्ही पाहिलो की बरेचसे तरुण लोक, तर अशा लोकांना एनकरेज करण्यासाठी मागील आम्ही 2 दिवसापासून कोल्हापूर ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मागील ह्या महिन्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जात आहोत वेगवेगळ्या शहरामध्ये. विशेष करून तरुणांना विजन कास्टिंगचं एक सेमिनार त्यांच्याबरोबर आम्ही घेत आहोत. तर मेसेजच्याला जाण्याआधी मी तुम्हाला आमच्या संस्थेविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो की संस्थेची सुरुवात कशी झालेली आहे. तर पाहिले की आमचा ह्या कॅम्पस क्रुसेडचा जो मेन जो उद्देश आहे की मत्ते 28:18-20 वचन, ग्रेट कमिशन, ग्रेट कमॅन्ड बाय गिवन ग्रेट पर्सन नेम इज जीसस क्राइस्ट. येशू ख्रिस्ताने ही आज्ञा दिलेली आहे. तुम्ही जाऊन सर्व सृष्टीला स्वार्थाची घोषणा करा. त्यांना पिता, पुत्र, पवित्र आत्म्याच्या नावाने तुम्ही त्यांना बाप्तिस्मा द्या. मी जे तुम्हाला आज्ञा पिले आहे तुम्ही त्यांना पाळायला शिकवा. पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी रोज तुमच्याबरोबर आहे. जाऊन स्वार्थ सांगणे हे संस्थेचे एक उद्देश आहे. त्याप्रकारे ही संस्था मागील 50 वर्षापेक्षा अधिक काळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन स्वार्थप्रसाचं काम करत आहेत. आमचे काही लीडर आहेत. डॉक्टर बिल ब्राईट आणि वॉनेट ब्राईट यांनी ह्या संस्थेची सुरुवात 1951मध्ये कॅलिफोर्निया, अमेरिका ह्या ठिकाणी केलेलं आहे. परत भारतामध्ये डॉक्टर थॉमस अब्राम त्यांनी ह्या संस्थेची सुरुवात 1968मध्ये केलेली आहे. आज जर परिस्थिती पाहिलं, वर्ल्ड इन क्रायसिस, ओके, आज टेररिझम आहे, वार आम्ही पाहत आहोत नाही का, वेगवेगळ्या कंट्रीचे वार चालू आहेत नाही का. नॅचरल डिझास्टर, बऱ्याच गोष्टी आम्ही कधी ऐकल्या नाहीत. भीती आहे, गरिबी आहे आणि आम्ही हे कोरोना व्हायरसची आज आम्ही परिस्थिती पाहत आहोत कशा प्रकारे झाली. कधीच ऐकलं नव्हतं मनुष्याने, कधी पाहिलं नव्हतं अशा गोष्टी, पण आज आम्ही त्या गोष्टी पाहत आहोत. पण अशा लोकांसाठी प्रियांनो एक छोटीशी आशा आहे. पण आज आम्ही विश्वासणारे, आज आम्ही देवाचे लेकरं, आमच्यासाठी एक चांगली आशा आहे. ते आशा कोण आहे माहिती प्रियांनो? जीसस क्राइस्ट इज अ रिअल होप. येशू ख्रिस्त हे सत्य आशा तुमच्या आणि माझ्यासाठी आहे. पण देवाची इच्छा आहे की हे होप जे आशा आहे ते आम्ही प्रत्येक लोकांपर्यंत जावं. प्रत्येक लोक जे आहेत त्यांच्यापर्यंत हे आशा त्यांना मिळावी की येशू ख्रिस्त हा परमेश्वर आहे. हे आशा घेऊन जाण्यासाठी आम्ही पाहिले की मेन काय, लूक 10:2मध्ये सांगितलं आहे की हार्वेस्ट इज प्लेंटिफुल बट वर्कर आर फ्यू. पीक खूप आहे पण कामगारी कमी आहेत. तर तुम्ही आज पाहिलं की ह्या कोरोना काळामध्ये जवळजवळ 1200 पास्टर्स अँड इव्हेंजलिस्ट, 1200 पास्टर्स अँड ऑल इव्हेंजलिस्ट ते आज प्रभूमध्ये विसावा घेत आहेत. त्यांची जागा भरण्यासाठी आम्हाला हार्वेस्ट जे मंडळी चालू ठेवण्यासाठी जे संस्था आहेत ते पुढे देवाचं कार्य घेऊन जाण्यासाठी आज लोकांची, तरुणांची गरज आहे. तर ह्या करण्यासाठी कॅम्पस क्रुसेड्सचं आम्ही पार्टनरशिपद्वारे चर्चेसला मिळून त्यांच्यावर एक भागीदार बनून आम्ही हे कार्य करीत आहेत की जेणेकरून ज्या ज्या ठिकाणी हे मंडळ आहेत, ज्या ज्या ठिकाणी स्वार्थप्रसाचं काम चाललेलं आहे हे पुढे घेऊन जाण्यासाठी. आजचं पाहिलं की द पॉवरफुल पर्सेंट जे आहे 1% जे स्टुडंट्स आहे पॉप्युलेशनमध्ये जे कॉलेजमध्ये शिकणारे आहे. आणि हे स्टुडंट्स जे आहेत आमचे देशाचं भविष्य आहे. कुणी गव्हर्नमेंटचा लीडर बनू शकतो, कुणी पॉलिटिशियनमध्ये जाऊ शकतो, कुणी ख्रिश्चन ऑर्गनायझेशनचे
मोठे मोठे अधिकारी बनू शकतात। जर आम्ही ह्या तरुणांना आत्ताच जर बदललं, त्यांच्यामध्ये देवाचं वचन आशीर्वाद मिळणार आहे, तर ह्यासाठी आम्हाला हे पॉप्युलेशन जे यूथ आहे त्यांना बदलण्याची गरज आहे। तर कॅम्पस क्रुसेडकर काय प्रोसेस आहे आणि काय पर्पज आहे आणि त्यांचे उद्देश आहेत। तर आमचं म्हणजे फुलफिलिंग ग्रेट कमिशन्स, ओके। आणि त्यासाठी फुलफिलिंग ग्रेट कमिशनसाठी आम्ही पद्धत वापरतो की विन, बिल्ड, ट्रान्सेंड। आम्ही पहिले लोकांना देवाच्या राज्यासाठी त्यांना जिंकणं, त्यांना विश्वासामध्ये त्यांची बांधणी केली जाते, बायबल स्टडीमध्ये, प्रार्थनेमध्ये। आणि ज्यावेळेस ते तयार होतात त्यांना आम्ही सांगतो तुम्ही जा, जे तुम्ही शिकलात उद्देश आहे त्यांचं। आमच्या 4 प्रायोरिटीज आहेत सध्या। स्टुडंट लेड मिनिस्ट्री, पहिली जी मिनिस्ट्री आहे स्टुडंट लेड, जे कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांमध्ये ते काम करतात, जे इंजिनियर आहेत, नर्सिंग आहेत, जे युनिव्हर्सिटीज आहेत, त्याच्यामध्ये जाऊन आम्ही स्वार्थ प्रसार करतो। दुसरी जी मिनिस्ट्री आहे कम्युनिटी लीडर्स, म्हणजे लीडर इम्पॅक्ट त्याला आम्ही म्हणतो। जे लोक IT मध्ये काम करतात, जे बिझनेसमॅन आहेत, जे लॉयर्स आहेत, जे टीचर्स आहेत, जे डॉक्टर्स आहेत, अशामध्ये जाऊन देखील आम्ही काम करतो। त्यांना सांगतो की तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय करून, जे काम करून तुम्ही देवाची सेवा कशी करू शकता, अशा प्रकारचं ट्रेनिंग आम्ही त्यांना देतो। थर्ड जे मिनिस्ट्री आहे चर्च लीडर्स, चर्च प्लांटिंग्स आम्ही पार्टनरशिपद्वारे ज्या ज्या भागामध्ये विलेजेसमध्ये आतापर्यंत चर्चेस नाहीत असे विलेज आम्ही शोधून काढतो, त्या ठिकाणी जाऊन आम्ही सेवक लोकला तयार करून आम्ही त्या ठिकाणी ॲज अ मिशनरी म्हणून त्यांना आम्ही पाठवत आहोत। आणि फोर्थ मिनिस्ट्री म्हणजे डिजिटल जनरेशन। आज जर आम्ही पाहिलं की प्रत्येक जणाकडे फोन आहे, ओके, एक नाही कधी कधी 2 असतात। तर आणि असं सर्वे सांगतं की इन ॲन ॲव्हरेज एक व्यक्ती दिवसामध्ये कमीत कमी 4 तास फोनवरती असतो। व्हॉट्सअप असू द्या, फेसबुक असू द्या, सोशल मीडिया आहे, यूट्यूब आहे, 4 आवर्स। पण ह्या 4 आवर्समधले 4 तासापैकी किती वेळ आम्ही देवाचं वचन लोकांना सांगण्यासाठी त्याचा उपयोग करतो, ओके। बरेच मुलं आम्ही पाहतो, मला 22 वर्ष झाले ह्या तरुणांमध्ये काम करत आहोत की काही तरुणांचे आम्ही काउन्सिलिंग करतो, त्यांना ॲडिक्टेड झालेत, पण अशा ह्या सोशल मीडियाचा उपयोग करण्यासाठी आमच्याकडे चांगली पद्धत आहे, चांगली स्ट्रॅटेजीज आहेत। आम्ही काही ॲप्स तयार केलेले आहेत, काही ऑनलाईन रिसोर्सेस आम्ही वेबसाईट तयार केलेल्या आहेत। तुम्ही घरी बसून हे लोकांना सांगू शकता, तुम्हाला बाहेर जायची गरज नाही आहे। आज आम्ही पाहतो की यूट्यूबच्या माध्यमाद्वारे देखील बरेच लोक पाहतात। असेच काही वेबसाईट आम्ही तयार केलेले आहेत जेणेकरून त्या मुलांना, जे लोक आहेत त्यांना तुम्ही स्वार्थ सांगू शकता। आम्ही ज्यावेळेस मिनिस्ट्री करतो त्यावेळेस आम्ही काही टूल्स वापर करतो। त्याच्यासाठी आम्ही स्पोर्ट्स स्पिरिच्युअल आहे, कॅम्पस क्रुसेडची एक छोटीशी पुस्तक आहे गॉड्स टूल, हे एक ॲप्स आहे। तुमच्या जर अँड्रॉइड फोन असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे डाउनलोड करू शकता। 4 सायन्स आहेत। बऱ्याच वेळेस आम्ही काही गोष्टी घेऊन जाऊ शकत नाहीत काही ऑफिसेसमध्ये वगैरे, आमच्याकडे काय आम्ही बँड्स तयार केलेले आहेत, काही कार्ड्स आहेत, छोटे छोटे काही मोबाईलमध्ये ॲप्स आहेत, त्याच्याद्वारे आम्ही सहज प्रकारे आम्ही त्यांच्यावर कॉन्व्हर्सेशन करून त्यांना आम्ही स्वार्थ सांगू शकतो। आणि त्यांना आम्ही ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो। आमच्याकडे ट्रेनिंग्स आहेत, 3 दिवसाचं ट्रेनिंग आहे, 10 दिवसाचं ट्रेनिंग आहे मुलांसाठी आणि चर्चसाठी। त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही हे इव्हँजलिझम आणि डिसायपलशिपविषयी त्यांना ट्रेनिंग दिलं जातं। आणि नंतर आम्ही चर्च ॲज अ ऑर्गनायझेशन आम्ही त्यांना जे शिकलं ते त्यांना करण्यासाठी पाठवतो। आणि चर्च प्लांटिंग आम्ही तुम्हाला सांगितलं की विलेजेसमध्ये आज बरेचसे विलेजेस आहेत, त्या ठिकाणी मंडळाची सुरुवात करायची आहे। त्यासाठी की आम्ही कॅम्पस क्रुसेड एक जीसस फिल्मचं प्रोजेक्ट आहे, तुम्ही ऐकलं असेल त्या दिवशी नाही का, वेगवेगळे प्रोजेक्ट राबविले जातात, बायबल क्वेस्ट आहेत, अशा प्रकारे देखील हे देवाचं कार्य आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेतो। हे जे ॲप्स आहेत डिजिटल स्ट्रॅटेजीसाठीच, तर हे ॲप्स तुम्ही वापरू शकता। दादा का मी दाखवू शकतो, डिजिटल स्ट्रॅटेजीचे ॲप्स आहेत। तर हे एव्हरी स्टुडंट्स एक वेबसाईट तयार केलेली आम्ही, त्याच्यावर तो तुम्ही गेले एव्हरी स्टुडंट्सवरती लॉग इन जर केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला जगामधले किंवा भारतामधले कुणी जरी गुगलवरती गेलं, गुगलवर विचारलं, टाईप केलं की आय वॉन्ट टू नो मोर अबाउट ख्राइस्ट, आय वॉन्ट टू नो मोर अबाउट गॉड, तर त्याचे रिस्पॉन्सेस ते आमच्याकडे येतात। आणि त्या लोकांना उत्तर देण्याचं, त्यांचे काही क्वेश्चन असेल त्यांना आम्ही रिप्लाय करण्याचं काम आमची टीम करत आहे। आमच्याकडे टीम्स आम्ही बँगलोरमध्ये आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत। तर अशा प्रकारे आम्ही हजारो लोक आज प्रभूमध्ये येत आहेत, ते ऑनलाईनमध्ये ते बायबल स्टडीमध्ये सामील होत आहेत।
तर ह्या प्रकारचं विजन आहे आमच्या कॅम्पस क्रुसेडचं. त्यासाठी आम्ही ग्रॅज्युएट मुलं आहेत, अशा ग्रॅज्युएट मुलांना आम्ही एनकरेज करून सेवेमध्ये येण्याचं आम्ही आव्हान देत आहोत की तुमच्यापैकी कोणी ग्रॅज्युएशन असेल, खरोखर तुम्हाला देवाची सेवा करण्याची काही ओझं असेल, तुम्ही आम्हाला भेटू शकता. आम्ही तुम्हाला एनकरेज करू शकतो, तुम्हाला डायरेक्शन देऊ शकतो की कशा प्रकारे तुम्ही हे सेवा केली पाहिजे. थँक्यू. हे कॅम्पस क्रुसेडच्या मिनिस्ट्रीविषयी मी तुम्हाला सांगितलं. सो नाव आय वुड लाईक टू शेअर फ्रॉम द वर्ड ऑफ गॉड. प्रार्थना करूया आपण. आमच्या स्वर्गीय जीवनदेव बाप्पा, आम्ही तुझे आभार मानतो प्रभू. हे सुंदरशा वेळेबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. तो आमचा उत्तम मेंढपाळ आहेस प्रभू, तो आमची काळजी घेणारा देव आहेस महादेवा. ह्या भक्तीमध्ये परमेश्वरित्या तू आम्हाला प्रत्येकाला आणलंस प्रभू. जे काही सेवा कार्याविषयी देवा तू आम्हाला सांगण्यासाठी तू मदत केलीस प्रभू. विशेष करून आम्ही प्रार्थना करतो, जे येणारं वचन आहे महादेवा, ते वचन आमच्यासाठी तू आशीर्वादच कर महादेवा. आणि आम्ही जे ऐकू माझे देवा त्याचप्रमाणे कृतीमध्ये आणण्यासाठी तुझं पवित्र आत्मा आम्हाला सहाय्य करू महादेवा. तुला धन्यवाद दे. तुझी उपकासुती करीत प्रार्थना येशूच्या नावात केली म्हणतो, ऐक. आमेन. आजचा जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे, हा विषय खूप म्हणजे माझ्या जीवनामध्ये खूप परिवर्तन त्या विषयाने केलेलं आहे. आणि मला माहिती तुमच्या जीवनामध्ये पण असे बरेचशा गोष्टीमध्ये तुम्ही जात असाल. आफ्रिकेमध्ये एक छोटंसं कुटुंब होतं, नवरा बायको आणि एक मुलगा. आणि त्या छोट्याशा शहरामध्ये आईवडिलांचे खूप मोठे स्वप्न होते की मुलाला इंजिनियर बनवून त्याला परदेशात पाठवणे किंवा चांगलं जॉब करण्यासाठी. त्यासाठी त्याला चांगलं शिक्षण देण्यात आलं. शिक्षण घेत असताना कॉलेजमध्ये असताना त्याच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला आणि वडील त्या ठिकाणी मरण पावले. पूर्ण आईवरती भार आला. मुलगा आहे, त्याचं भविष्याविषयी ते प्लॅन करीत होते. आईने कसं तरी कष्ट करून त्या मुलाला शिकविण्याचा प्रयत्न केला. मुलगा कॉलेज डिग्री संपल्यानंतर त्याला जॉब लागला. जॉब लागल्यानंतर त्याच्या काही मित्रांना त्या गोष्टी समजून आल्या. अरे आम्ही पाहिलं की कॉलेजेसमध्ये बरेच काही गोष्टी रिव्हेंज असतात, काही गोष्टी मित्र असतात, त्या गोष्टी आठवत नाहीत, त्यांना आवडत नाहीत. पण काही काळानंतर त्या मुलाला त्याच्या मित्रांनी ठार मारलं, त्याचा खून करण्यात आला त्या ठिकाणी. एकटी आई विचार करत बसली की माझा नवरा काही वर्षापूर्वी मरण पावला. एकच आशा माझ्या जीवनामध्ये होती की माझा मुलगा काहीतरी काम करेल आणि मला ह्या संसारामध्ये किंवा माझ्या भविष्यासाठी तो मदत होईल. तेवढी आशा होती, ते पण तिची आशा त्याच्या जीवनामधून संपली. ते विचार करत असताना कोर्टामध्ये गेली केस. कोर्टामध्ये जज बसले होते. ती माता एका साईडला न्याय घेण्यासाठी आली होती. जो मुलगा, ज्या मुलांनी त्याच्या मुलाला मारलं त्याच्या मित्रांनी, त्याला देखील पोलिसांनी पकडून कोर्टामध्ये आणलं. आणि जजनी त्या आईला विचारलं, त्या मातेला, की तू जे सांगतील शिक्षा, ते शिक्षा आम्ही ह्या ठिकाणी त्याला देऊया. आणि आफ्रिकन ह्या देशामध्ये एक शिक्षा होती की ज्यांनी जर तुम्ही एखादा खून केला त्याला शिक्षा आहे की मरेपर्यंत तो जेलमध्ये राहील, आणि दुसरी म्हणजे फाशीची शिक्षा. तर हे दोन पर्यायापैकी त्यांना सांगितलं जजने की माते तू सांग ह्याला कुठली शिक्षा द्यावी. विश्वासामधली आई होती, प्रार्थनामय तिचं जीवन होतं आणि ख्रिस्ती जीवनामध्ये वाढ होत असताना तिने खूप विचार करून त्या जजला सांगितलं की मला ह्या मुलाला एक शिक्षा द्यायची आहे की आजपासून मी ह्या मुलाला माझा मुलगा मानते. तुम्ही ह्याला माझ्या घरामध्ये पाठवून द्या आणि तो माझ्याबरोबर राहील आणि तो माझा जो मुलगा गेलेला आहे तो मला पुन्हा हा मुलगा परत मिळालेला आहे, अशा प्रकारे मी त्याला ॲक्सेप्ट करेल. तर हे गोष्ट ऐकल्यानंतर जे जज तिच्यामध्ये होतं, ते म्हणले की तो मुलगा आज माझा आहे आणि तो माझ्याबरोबर राहील. तर प्रियांनो, आजचा माझा जो उद्देश आहे, आजचा जो संदेश आहे, फॉरगिव्ह लाईक जीजस. येशूसारखी क्षमा करा. फॉरगिव्ह लाईक जीजस. त्यासाठी आपण वाचूया की योहानकर शुभवर्तमान याचा 8वा अध्याय 1 ते 11. येशूसारखी क्षमा करा. मग ते सर्व आपापल्या घरी निघून गेले. योहान शुभवर्तमान 8
1-11. येशू जैतुनाच्या डोंगराकडे गेला. नंतर पहाटेच तो पुन्हा मंदिरात आला. तेव्हा सर्व लोक त्याचकडे आले आणि ते बसून त्यांना शिकवू लागला. त्यावेळी व्यभिचारी करीत असताना धरलेल्या एका स्त्रीला शास्त्रीय पुरुषी यांनी त्याचकडे आणले व तिला मध्ये उभे करून ते त्याला म्हणाले, गुरुजी, ही स्त्री व्यभिचार करत असताना धरण्यात आली. मोशेने नेमशास्त्र आम्हास अशी आज्ञा दिली आहे की अशांना दगडमार करावा. तर आपण याचविषयी काय म्हणता? त्याला दोष लावायस आपणास काहीतरी मिळावे म्हणून त्याची परीक्षा पाहण्याकरता ते असे म्हणाले. येशू तर खाली ओनवून बोटाने जमिनीवर लिहू लागला आणि ते त्याला एकसारखे विचारत असत. तो उठून त्यांना म्हणाला, तुमच्यामध्ये जो निष्पक्ष असेल त्याने प्रथम तिच्यावर दगड टाकावा. मग तो पुन्हा खाली ओनवून जमिनीवर लिहू लागला. हे शब्द ऐकून वृद्धापासून ते थेट शेवटच्या माणसापर्यंत ते सर्व एकमेकापासून एक निघून गेले. येशू एकटा राहिला आणि तेथेच ती स्त्री मध्ये उभी होती. नंतर येशू उठला व त्या स्त्रीशिवाय तेथे कोणी नाही पाहून तिला म्हणाला, बाई, तुला तेव्हा येशू तिला म्हणाला, मीही तुला दंड ठरवत नाही. जा, यापुढे पाप करू नकोस. तर आज आम्ही ह्या ठिकाणी पाहतो की हे जे उदाहरण आम्ही पाहिलं की व्यभिचारी स्त्रीविषयी आम्ही पाहत आहोत. येशू ख्रिस्त वेगवेगळ्या ठिकाणी जायचा. त्याचं पहिलं जो ध्येय असायचं म्हणजे प्रार्थनामय जीवन असायचं. आणि ह्या ठिकाणी देखील जैतुनाच्या डोंगरावर तो जाऊन तो प्रार्थना करून येत होता. त्याचे शिष्य देखील त्याच्याबरोबर जमले होते. आणि शिष्य आणि लोकसमुदाय, तुम्ही ज्यावेळेस पाहायला की येशूच्या सेवेमध्ये ज्या त्या ठिकाणी तो जायचा त्यावेळेस तो देवाच्या राज्याविषयी लोकांना सांगायचा. आणि त्यावेळेस देवांच्या राज्याविषयी सांगितल्यानंतर बरेच लोकांचं तारण व्हायचं. आणि ज्या लोकांचं तारण व्हायचं ते लोक त्याच्यामागं तो लोकसमुदाय नेहमी जात असत. ह्याच प्रकारे ह्या ठिकाणी देखील अशाच प्रकारे हा लोकसमुदाय ह्या ठिकाणी त्याच्यामागं येत आहे. आणि एका मंदिरामध्ये तो येत आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर आम्ही पाहतो की यहुदी पुरुषी जे लोक होते, जे लीडर होते, तर त्याला काहीतरी करून येशूला कुठंतरी बेचात पाडून त्याला नाव, त्याची जी प्रशंसा होत आहे त्याला कुठंतरी खाली कमीत दाबण्यासाठी ते प्रयत्न चालू होते त्यांचे. त्याच्या आधी देखील त्यांनी बरेच प्रयत्न केले. यहुदी पुरुषी लोकांनी वेगवेगळे प्रश्न विचारायचे आणि कुठंतरी त्याला बेचात टाकून की त्याचं नाव कमी कसं करण्यासाठी, त्याचे अनुयायी आहेत, त्याचे जे फॉलोअर्स आहेत ते कसे कमी होतील किंवा त्याच्यापासून दूर जातील याच्यासाठी बरेचसे बरेचसे त्यांनी प्रयत्न करत असत. ते त्यांना हे चांगली संधी भेटली की ह्या ठिकाणी की ह्या स्त्रीला त्यांनी त्या ठिकाणी मंदिराच्या त्या भागामध्ये मध्यभागी घेऊन आले. तर आम्ही ह्या ठिकाणी पाहतो की काय कारण होतं माहिती का? तर बायबलमध्ये सांगतं की ढोंगीपणामुळे दोषारोप होतो. आम्ही ह्या ठिकाणी हे जे यहुदी पुरुष लोक आहेत, जे लीडर आहेत, त्यांचा ढोंगीपणा कसा काय येशू उघड करतो आपल्याला ह्या वचनामध्ये आज आम्ही पाहणार आहोत. कारण त्यांच्या मनामध्ये एकच विचार होता की ह्याचे जे अनुयायी आहेत येशू ख्रिस्ताचे कसे तरी करून कमी करणे आणि त्यांचा इन्फ्लुएन्स, त्यांची जे लिडरशिप आहेत, त्यांचे जे विचार आहेत हे लोकांवरती टाकणे, याच्यासाठी बरेच प्रश्न. दुसरी गोष्ट पाहिलं की ज्या वेळेस ते येशूचे संवाद साधायचे त्यावेळेस नेहमी ते मोशेच्या नेमशास्त्राविषयी बोट टाकायचे. ते म्हणजे मोशेच्या नेमशास्त्राने सांगितलेलं आहे. कारण की त्यांना माहीत होतं की येशू ख्रिस्त हा मोशेच्या नेमशास्त्रावरती विश्वास ठेवतो आणि त्यामुळे ते मोशेच्या नेमशास्त्रामधून ते वचनं काढून त्याला ते नेहमी प्रगट करत असायचे. ह्या ठिकाणी देखील आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताला त्या ठिकाणी हे प्रश्न विचारत आहेत. तर आम्ही पाहतो की ज्या स्त्रीला ह्या ठिकाणी व्यभिचार करताना पकडण्यात आलेला आहे, मोशेच्या शास्त्रानुसार तिला दगडमार करण्यात यावी हे ठीक आहे. पण हे नेम सर्व ह्या यहुदी पुरुष लोकांना माहीत होते की अशा प्रकारे हे नेम आहेत, तिला ह्या स्त्रीला मारण्यात यावे. पण आम्ही ह्या ठिकाणी पाहतो की व्यभिचार तिच्याकडून झालेला आहे त्या स्त्रीकडून. पण व्यभिचार करण्यासाठी एक व्यक्ती असतो का?
नाही आहे. व्यभिचार करण्यासाठी 2 व्यक्ती होतात, बरोबर? एक व्यक्तीद्वारे व्यभिचार होत नाही आहे. मग पुरुष कुठे आहे? त्या ठिकाणी जर आम्ही पाहिलं की फक्त स्त्रीला त्या ठिकाणी घेऊन आले आणि सर्व जे यहुदी पुरुषी जे लीडर होते तर त्या ठिकाणी उभा राहून त्या स्त्रीशीवर बोट ठेवून त्याला म्हणतात की हिला मोशेच्या नियमशास्त्रानुसार हिला दगडमार करण्यात यावे आणि हिला ठार मारण्यात यावी. वेअर इज अ मॅन? पुरुष कुठे आहे ह्या ठिकाणी? कारण की जुन्या करारात मोशेचे नियमशास्त्र ह्याच्यासाठी सांगितलं की जो कोणी पाप करतो त्या दोघांना समान शिक्षा देण्यात यावी. कारण पाप काय ह्या स्त्रीकडून झालेलं नाही आहे, पाप ह्या पुरुषाकडून पण झालेलं आहे, त्या व्यक्तीकडून पण हे पाप झालेलं आहे. पण दे हाईड, त्या व्यक्तीला त्यांनी लपवून ठेवलं, पाठीमागं लपवून दडून ठेवलं आहे त्याला. कारण ह्या ठिकाणी म्हणजे त्या स्त्रीचा काही संबंधच नव्हता. ह्यांना म्हणजे त्या स्त्रीचं त्यांना म्हणजे पाप उघड करायचं नव्हतं होतं, फक्त की येशूला कुठंतरी पेचात पाडवणे, येशूचा अनुयायी कमी करण्यासाठी ह्यांचा हा ढोंगीपणा रचण्यात आलेला आहे. हाच देखील आम्ही पाहतो की आमच्या समाजामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्त्रीवर कुठल्या पण चाललं तर पहिलं स्त्रीवरती बोट ठेवण्यात येतो, नाही का? पण आमचा परमेश्वर हा न्यायी देव आहे. प्रभू येशू ख्रिस्त ह्यांनी कुठला पक्षपात करत नाही आहे. देवाने ज्यावेळेस मनुष्याची निर्माण केली त्यांनी मेल आणि फिमेल, स्त्री आणि पुरुषाला एक समान बनवण्यात आलेला आहे, नाही का? त्याच्यामध्ये कुठलाही भेद केलेला नाही आहे. ही मेड मॅन अँड वुमेन ऑन हिज इमेज, त्याच्या प्रतिरूपाचं त्यांनी आपल्याला बनवलेलं आहे, नाही का? स्त्री आणि पुरुषाला एक गोष्ट आहे की पुरुषाला एक काय अधिकार देण्यात आलेला आहे, याचा अर्थ नाही की स्त्रीला आपण खाली दाबलं पाहिजे किंवा समाजामध्ये तिची काही इज्जत नाही आहे. पण येशूसाठी देवाच्या दृष्टिकोनामधून स्त्री आणि पुरुष हे समान आहेत. ह्या ठिकाणी तोच येशू ख्रिस्त त्यांना सांगत आहे की त्यांचे जे येशूने हे शब्द ऐकल्यानंतर येशूचा स्वभाव तुम्ही पाहता की एक शांतमय स्वभाव होता, नाही का? त्या स्त्रीला आणलं, मध्यभागी उभा केलेला आहे, प्रश्नाचं उत्तर चाललं आहे सर्व गोष्टीमध्ये, आणि नेहमी विचार मोशेच्या नियमशास्त्रानं तर सांगितलं तू सांग आता काय करायचं स्त्रीला. आणि येशू ख्रिस्त शांत स्वभावाने खाली बसतो, जमिनीवरती लाईन त्या ठिकाणी करीत आहे आणि त्या ठिकाणी त्यांना म्हणतो की तुमच्यामधील कोणी आतापर्यंत पाप केलेलं नसेल त्यातला पहिला दगड तो व्यक्ती घेईल आणि ह्या स्त्रीला मारेल. आता मोशेचे नियमशास्त्रानं त्यांना माहिती ह्या यहुदी पुरुष लोकांना की धार्मिक कोणीच नाही आहे, नीतिमान कोणीच नाही आहे, सर्वांनी पाप केलेलं आहे, ते त्यांना ठाऊक आहे. सर्वांनी विचार केला, बरेच वेळेस ते वाट पाहत होते त्या ठिकाणी. त्या ठिकाणी प्रत्येक जण जे दगड हातामध्ये होते त्या यहुदी पुरुषाच्या लोकांच्या हातामध्ये, लीडरच्या हातामध्ये होते, त्यांना माहिती की नियमशास्त्र सांगतं की आम्ही सर्वजण पापी आहोत आणि आम्ही कोणीही पवित्र नाही आहे. यासाठी त्यांनी सर्व जे दगड होते त्या ठिकाणी टाकून ते एक एक करून वडीलधार माणसापासून ते सर्व जे लोक होते त्या ठिकाणी ते निघून गेलेले आहेत. तर प्रियानो, त्या ठिकाणी आम्ही पाहतो की एकटा त्या ठिकाणी असा एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीला पूर्ण अधिकार होता की त्या स्त्रीला दगड मारण्यासाठी. माहिती तुम्हाला कोण तो? प्रभू येशू ख्रिस्त. कारण त्यांनी कधीच पाप केलं नव्हतं, त्याला अधिकार होता, त्याने मारला असतं दगड त्या स्त्रीला, कारण त्याला माहिती तू पाप केलेला आहेस. पण त्या स्त्रीला, कारण की आमचा देव हा क्षमेचा देव आहे प्रियानो, प्रभू हा क्षमा करणार आहे. त्यामुळे माझा आजचा उद्देश संदेश आहे फॉरगिव्ह लाईक जीसस, येशूसारखी क्षमा करा. त्या स्त्रीला त्या ठिकाणी तो बरोबर म्हणतो की बाई तुला दंड देणारे कुठे आहेत, नाही का? तुला शिक्षा देणारे कुठे आहेत? ते म्हणजे कुणी नाही, ह्या ठिकाणी सर्व निघून गेलेले आहेत. तो म्हणतो मी देखील तुला दंड देत नाही आहे, मी देखील तुला शिक्षा देत नाही आहे, जा. क्षमा होती प्रियांनो, त्याचबरोबर आम्हाला काही आज्ञा देण्यात आलेल्या आहेत, नाही का? त्यावेळेस येशू ख्रिस्ताने सांगितले की स्त्री जा, तुझ्या सर्व पापाची क्षमा झालेली आहे, तुला दंड देणारे कुणी नाहीत, पण मी तुला सांगतो की तुझ्या सर्व पापाची क्षमा झालेली आहे, जा, इथून पुढे पाप करू नको. तर प्रियांनो, तुम्हाला सांगू द्या की बायबलमध्ये असे कितीतरी उदाहरणं आहेत हे जे व्याभिचारी स्त्रीविषयी सांगितलेलं आहेत. ज्या ज्या लोकांची क्षमा झालेली आहे तितके लोक ते प्रभूचे सेवक बनलेले आहेत. जरी तुम्ही ह्या
बायबलमध्ये काही लोकांचे नावं तुम्ही नाही शोधू शकत. जर तुम्ही पूर्ण थिओलॉजिकलचा जर स्टडी केला तर तुम्हाला त्या ठिकाणी जे काही लोकांचे नावं देखील त्या ठिकाणी मिळतात. ह्या स्त्रीचे बरेचशा काही गोष्टी लोकांच्या आहेत. असे हे लोक प्रभूचे सेवक झालेले आहेत. त्या स्त्रीने सर्व काय सोडून प्रभूची सेवा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर खरा मुद्दा ती स्त्री नव्हती, तर त्या यहुदी लोकांचा ढोंगीपणा होता. ओके, आम्ही जर पाहिलं की खरं जर कारण म्हणजे तर आम्ही ते स्त्री नव्हतीच त्या ठिकाणी, नाही का. बऱ्याच वेळेस आज देखील आज आमच्या जीवनामध्ये आम्हाला विचार करण्याची गरज आहे की आज ह्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये आज आम्ही बरेच मुलांशी काही फॅमिलीची आम्ही काउन्सिलिंग करतो. एकच गोष्ट त्यांच्या जीवनामध्ये खटकते म्हणजे ते की अनफॉरगिव्हनेस स्पिरिट, क्षमा न करण्याचं आत्मा त्यांच्यामध्ये आलेला आहे. तुम्हाला मी सांगतो की जे लोक क्षमा करतात ते नेहमी आनंदी असतात, जे लोक क्षमा करीत नाहीत ते नेहमी दुःखी असतात. कारण तो आत्मा आमच्यामध्ये असतो, तो आम्हाला आतून आनंद उल्हास करण्यासाठी तो मदत करत नाही, अनफॉरगिव्हनेस स्पिरिट. तर त्यासाठी आम्हाला क्षमा करणे, ते पण क्षमा करणे कसे क्षमा करायचे, आमच्या स्वतःच्या बुद्धीने नाही, आमच्या कल्पनेने नाही, येशूसारखी क्षमा करा. येशूसारखी क्षमा म्हणजे कशी, वन्स फॉरगिव्हनेस दिस इटर्नेट फॉरगिव्हनेस, पूर्ण वेळासाठी फॉरगिव्हनेस, पुन्हा त्या गोष्टीची आठवण नाही, पुन्हा ह्या जी व्यभिचारी स्त्रीला जी क्षमा करण्यात आलेला आहे त्या येशूच्या माइंडमध्ये पुन्हा हा शब्द कधीच आला नसेल, हा विचार आला नसेल की बाबा ही स्त्री माझ्यासमोर बसलेली आहे, अरे हे तर व्यभिचारी स्त्री आहे, हिने तर खूप मोठं पाप केलं होतं. तो एकदा क्षमा झाली म्हणजे पूर्ण झालेली. आज अशी आम्ही क्षमा करतो का? देवाचं वचन सांगता आम्हाला 7-17 वेळेस तुम्ही क्षमा करा, नाही का. कारण आम्हाला ती गरज आहे आजच्या काळामध्ये, प्रत्येकाला गरज आहे. कारण की आम्ही जर क्षमा न केली तर देव आमचं क्षमा करणार नाही, आमची प्रार्थना ऐकणार नाही. बरेच आमच्या प्रार्थना आहेत, आम्ही बऱ्याच वेळेस म्हणतो की प्रभू आमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही आम्हाला, वर्षानुवर्ष आम्ही प्रार्थना करतो. पण त्याचबरोबर आम्हाला आमच्या आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की खरोखर आमच्या जीवनामधले जे दडलेले पाप आहेत, जे अनफॉरगिव्हनेस स्पिरिट आहे, त्याची आम्ही देवाकडून कबुली केलेली आहे का. देवाला ते आम्ही मागितलं आहे की प्रभू मला ते फॉरगिव्हनेस करण्यासाठी, लोकांना क्षमा करण्यासाठी, माझ्या पतीला किंवा माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना, आईवडिलांना, जे काही चर्च मंडळीमध्ये आहेत, जे काही समाजामध्ये लोक आहेत ज्यांनी तुम्हाला हार्ट केलेलं आहे, त्यांना दुःख पोचलेलं आहे, असा एकही व्यक्ती नाही की त्याला कुणी ना कुणी दुःख दिलेलं आहे. प्रत्येकाला दुःख आहे आमच्या जीवनामध्ये आणि जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत आमच्या जीवनामध्ये दुःख राहणारच. पण त्याचबरोबर क्षमा करणं हे विश्वासणाऱ्याचा एक गुणधर्म आहे. प्रेज द लॉर्ड. आमचा गुणधर्म असला पाहिजे की क्षमा करणे, कारण की देवानी जगावर एवढी प्रीती केलेली नाही का. येशू ख्रिस्त त्या क्रुसावरती टांगला होता, खूप म्हणजे त्या ठिकाणी त्या क्रुसावरती असताना रक्त सांडत होतं, पेन, खूप दुःख असं. तरी तास त्या क्रुसावरती असताना त्याच्या मुखामधून काय शब्द निघाला, प्रभू ह्यांना क्षमा कर, पित्या ह्यांना क्षमा कर. हे काय करतात ह्यांना समजत नाहीये. पहा बरं प्रभूचं मन. आणि आज आम्ही विचार करा की कुणी काहीतरी बोललं, कुणीतरी एखादा मेसेज पाठवला की आम्हाला खूप लगेच दुःख वाटतं नाही का, अरे ह्यांनी कशासाठी मला मेसेज पाठवला असेल, असं का बोलले असेल नाही का. कुठल्याही कारण काय झालेलं आहे, पाठीमागच्या 30 वर्षापूर्वी जे काही इमोशनल फिलिंग होत्या, जे काही आमचं अनफॉरगिव्हनेसचं स्पिरिट होतं पाठीमागच्या 30-40 वर्षापूर्वी, आज ते राहिलेलं नाही. आज खूप आम्ही इमोशनल झालेलो आहोत. तुम्ही पहा, तुमच्या आई वडिलांकडे पहा, आमच्या आजोबाकडच्या जीवनामध्ये पहा, खूप क्षमेचं अंतःकरण आहे त्यांच्यामध्ये. तुम्ही जरी किती जर चुका केल्या असाल ना, त्यांना त्या गोष्टी आठवत पण नसेल. पण आज त्यांची मुलं पहा, त्यांचे नातवंड पहा, थोडी जर चूक त्यांनी केली तर लगेच आम्हाला त्या गोष्टीची आठवण येते, राग येतो, लगेच वी कन्फर्ट, लगेच एकमेकाला लगेच आम्ही त्यांना प्रत्युत्तर ठेवलेलं आहे. त्याला काढण्याची गरज आहे बाहेर प्रियांनो. आणि देवाचं प्रीती, दया, शांती, ममता, करुणा, ते इंद्रिय दमन, जे आत्म्याचे फ्रूट ऑफ स्पिरिट आहेत, त्याला आम्हाला ग्रहण करण्याची गरज आहे आमच्या अंतःकरणामध्ये. कारण त्याद्वारेच आम्हाला लोकांना आहे. प्रत्येक वेळेस तो चूक करणार, पण क्षमा करणं हे देवाच्या हातामध्ये आहे. प्रेज द लॉर्ड. आमचा देव हा क्षमेचा देव आहे नाही का. आणि अजून फॉरगिव्हनेस लीड टू फ्रीडम. क्षमेमुळे स्वातंत्र्य मिळतं. त्या स्त्रीला काय झालं, स्वातंत्र्य मिळालं. कितीतरी वर्षापासून ती स्त्री, व्यभिचारी स्त्री, त्या पापामध्ये अडकली होती.
समाजामध्ये तिची काही इज्जत नव्हती. ज्या ज्या ठिकाणी जायचे लोक वेगळ्या दृष्टिकोनातून तिच्याकडे पाहायचे, अरे व्याभिचारी स्त्री आली नाही का. पण तिला त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने फ्रीडम दिलेलं आहे, तिला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आम्हाला देखील आज पापामधून स्वातंत्र्य देण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त 2020 वर्षापूर्वी त्या कालवरी क्रुसावरती त्याला मारण्यात आलं नाही का. तुम्हाला आणि मला ते स्वातंत्र्य मिळावं. तर हे स्वातंत्र्याची देव आम्हाला फ्रीडम देतो. माझी एक साक्ष सांगतो प्रियांनो, माझा जन्म खूप एका हिंदू पुजारीच्या कुटुंबामध्ये झाला आणि मी कधीच ख्रिस्ती धर्माविषयी किंवा ख्रिश्चनिटी काय आहे किंवा बायबल काय आहे, चर्च हे कधीच ऐकलेलं नाही. लहानपणापासून मंदिरामध्ये जाणे, पूजा अर्चा करणे, आजोबा खूप मोठे आमचे पुजारीचं काम करायचे आणि माझ्या वडिलांचे अम्बिशन होते की मी काहीतरी एक चांगला स्पोर्ट्समॅन बनावं, कारण माझं स्पोर्ट्समध्ये खूप इंटरेस्ट होता. मी 1999 आणि 98मध्ये मी कोल्हापूरमध्ये पण रेसलिंग कुस्तीचं पण ट्रेनिंग घेत होतो ह्या ठिकाणी. आणि नंतर वडील माझं झाल्यानंतर मला म्हणले तू आर्मीमध्ये जा. आर्मीच्या पण सगळ्या काही प्रोसेस चालू असताना त्या काळामध्ये मला हे जीजस फिल्म कॅम्पस क्रुसेडच्या माध्यमाद्वारे मला तो चित्रपट पाहण्यात मिळाला. 19-20 वय असेल त्यावेळेस माझं. आणि त्यावेळेस मला देवाच्या प्रीतीविषयी समजून आलं की त्या चित्रपटामध्ये 1.5 तासाच्या चित्रपटामध्ये मला समजून आलं की येशू ख्रिस्त त्या क्रूसावरती टांगलेला आहे. क्रूस येशू ख्रिस्त आणि त्याचं रक्त माझ्या पापासाठी त्यांनी सांडलेलं आहे. आणि मध्ये विश्वास ठेवण्यास नो टर्निंग बॅक. काही जर झालं तर मी येशूच्या मार्गावर चालणार, पण मी परत मागे फिरणार नाही आहे. आणि मागील जवळजवळ 20 वर्षापासून मी आज प्रभूची सेवा करीत आहे. मी ज्यावेळेस प्रभूमध्ये आल्यानंतर वडिलांना खूप दुःख झालं आणि वडील म्हणले की तू घरामधून निघून जा, कारण की तू जे केलेलं आहे हे कधी आम्ही ॲक्सेप्ट करू शकणार नाही आहे. आणि ज्यावेळेस मी फर्स्ट इयरमध्ये असताना मला माझं घर सोडावं लागलं. आणि प्रियानो, देवाने खूप काळजी घेतली. मी प्रभूची सेवा करीत आहे. खूप वर्ष झालं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रिचिंग करतो, वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन मी स्टडी घेतलेला, अभ्यास केलेला आहे. पण म्हणलं माझ्या वडिलांनी मला क्षमा नाही केलेली, पण मला देवाचं वचन माहिती आहे. मी लोकांना सांगतो देवाच्या वचनाविषयी. मी जाऊन प्रभू माझ्या वडिलांची क्षमा मागणं गरजेचं आहे. आणि 14 वर्षानंतर मी गेलो, आईला सांगितलं की मी भेटायला येणार आहे. आणि भेटलो. आणि त्या रात्री देवाची योजना माहीत नाही काय असती. आम्ही रात्री बसलो मी आणि त्यांना सांगितले की मला क्षमा करा. मी जे निर्णय घेतला तो मला चांगला होता, मी काही वाईट निर्णय नव्हता, पण मी तुम्हाला दुःख दिलेलं आहे नाही का. कारण तुमचे बरेच योजना माझ्यासाठी होत्या, तुमच्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी. पण त्याच वेळेस मला येशूचा मार्ग मिळाला होता आणि त्या येशूच्या मार्गावर चालण्यासाठी तो मी निर्णय घेतला होता. तुम्ही मला क्षमा करा. आणि त्या दिवशी आम्ही रात्रीच्याला बसलो, जेवण केलं. मी त्यांच्यासाठी प्रार्थना केली, त्यांना स्वार्थ सांगितली. म्हणलं मी कुठल्या धर्माचा स्वीकार नाही केलेला, मी येशूचा स्वीकार केलेला आहे आणि त्याच्या मार्गावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ती स्वार्थ सांगितलं तर त्यांनी ऐकली स्वार्थ. रात्री प्रार्थना केली. माहीत नाही वयाचं 60 वर्ष होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही ब्रेकफास्ट केला आणि बोलत असतानाच त्यांना अटॅक आला आणि त्या ठिकाणी ते मरण पावले. तर प्रियांनो, एकच सांगतो की बाबा हे क्षमा केल्यानंतर माहीत नाही ते आज प्रभूमध्ये असतील, कारण त्या दिवशी त्यांनी प्रार्थना केली, प्रभूचा स्वीकार केला रात्री. जर मी त्या ठिकाणी गेलो नसतो तर आज त्या प्रभूने मला विचारलं असतं की तुला ही सगळी संधी दिली होती नाही का. पण मला ती संधीचा मी फायदा घेतला. मी गेलो. एक दिवस माहीत नाही त्या दिवसामध्ये सर्व काही गोष्टी घडू शकतात. तर प्रियांनो, मला तुम्हाला एकच सांगायचं की जर तुमच्यामध्ये अशा काही गोष्टी वाटत असतील तुमच्या जीवनामध्ये आहेत की तुम्हाला अजून कुणाला तरी क्षमा करायची आहे, संधी घालू नका. ओके ना. आज ज्या परिस्थितीमध्ये आज आम्ही राहत आहोत, कधीच अशी गोष्टी घडलेल्या नाहीत आणि ह्या संधीचा आम्हाला फायदा घेण्याची गरज आहे. जे लोकांनी तुम्हाला हार्ट केलेलं असेल क्षमा करा. ज्या लोकांना असं वाटत असेल की त्यांनी तुम्हाला तुमची क्षमा मागावी, तुम्ही त्यांसाठी प्रार्थना करा. ओके. अशाच प्रकारे हे आम्ही आमच्या जीवनामध्ये देवबाप आम्हाला कार्य करू शकतो आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळू शकतो. तर काही टिप्स आहेत
त्याच्या अगोदर एक वचन मी तुम्हाला सांगतो की यव्हान 3:16 आणि 17 आम्हाला सांगितलं आहे की देवाने जगावर एवढी प्रीती केलेली आहे, त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला यासाठी की जो कोण त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावे. देवाने आपल्या पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे, उद्धार व्हावे यासाठी पाठवलेला आहे. देव आमचा न्यायनिवाडा करण्यासाठी नाही आलेला, तर देव आम्हाला आमचं उद्धार करण्यासाठी, आमचं तारण करण्यासाठी तो आमचा आलेला आहे. तो परमेश्वर तिचा न्याय नाही केलेला, पण त्यांनी त्या स्त्रीचं तारण केलेलं आहे. तो असा परमेश्वर आहे. तर आज मी काही गोष्टी तुम्हाला सांगतो की घरी गेल्यानंतर बऱ्याच वेळेस आम्हाला वाटतं की आम्ही ह्याला गरज आहे, त्याला आहे. आस्क युअरसेल्फ, यू गॉड फॉरगिव्ह मी. ओके, एक पेपर घ्या, एक पेन घ्या, स्टार्ट रायटिंग द नेम्स. तुम्ही काही लोकांची नावं लिहा की ज्यांना तुम्हाला क्षमा करायची आहे, ज्यांनी तुम्हाला दुःख दिलेलं आहे, ज्यांनी तुम्हाला हर्ट केलेलं आहे. 4-5 लोकांची नावं तुम्ही घ्या, लिहून काढा आणि त्या पेपरवरती प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की येशूच्या नावामध्ये प्रभू मला कृपा पुरव की हे जे लोक आहेत त्यांना मी आज क्षमा करीत आहे. आणि प्रियांनो, मी तुम्हाला सांगतो की मी ह्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. ते प्रार्थना करून ज्यावेळेस आम्ही क्षमा केलेला आहे, काही महिन्यानंतर, काही दिवसानंतर ते लोक आमचे मित्र झालेले आहेत. प्रेज द लॉर्ड. ते लोक पुन्हा तुमचे मित्र बनू शकतात आणि तुमचं जीवन आनंदमय राहू शकतं. तर फॉरगिव्ह लाईक जीजस, येशूसारखी क्षमा करा. देवाने पित्याने त्याच्या पुत्रावर आम्हाला क्षमा केलेला आहे, तशीच आम्ही एकमेकाला क्षमा करण्याची गरज आहे. तर हाचा संदेश हाच आहे माझा की देवबाप आम्हाला कृपा पुरव ह्या दिवसामध्ये की त्याच्या वचनामध्ये वाढण्यासाठी आणि आम्हाला क्षमा करणे आणि ते आनंद जीवन, हे जीवन परमेश्वराने दिलेलं आहे का, बहुतेक का जीवन येशूला आहे, हे मी यावेळेला ब्रदर सतीश यांचं मी मनापासून आभार मानतो. त्याने आपल्या साक्षीच्याद्वारे देवाच्या वचनातून आम्हाला येशूसारखी क्षमा करणं किती आवश्यक आहे याबद्दल त्यांनी सांगितलं. आणि क्षमा न करण्याचा जो आत्मा आहे तो आपल्यातून निघून जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपण विशेष देवाजवळ प्रार्थना करू. आपण प्रार्थना करू. प्रेमळ पित्या, आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती, तुझा गौरव करीतो. आज तुझ्या पवित्र वचनाच्याद्वारे तू आमच्याशी बोललास याबद्दल आम्ही धन्यवाद देतो. आणि प्रिय प्रभू येशू, तुझ्यासारखी क्षमा करण्यासाठी आम्हाला तू सहाय्य कर, मार्गदर्शन प्रभू तू कर, अशी आम्ही तुला प्रार्थना विनंती आहे. आणि प्रभू, आमच्यातून क्षमा न करणारा जो आत्मा आहे तो काढून टाक, अशी आम्ही तुला प्रार्थना विनंती करीतो. प्रेमळ पित्या, आजच्या ह्या तुझ्या वचनाबद्दल आम्ही धन्यवाद देतो. आणि आज प्रेमळ पित्या, इथे बसलेल्या प्रत्येकालाही प्रभू तू क्षमा कर आणि तू त्यांचं सहाय्य कर. आणि आज आम्ही आमचं जीवन तुला नव्यानं समर्पित करीतो. तारणारा येशू याच्या नावात ही प्रार्थना केली म्हणून ऐक बापा, आमेन. यावेळेला आपण सर्वजण उभे राहू, जागेवर उभे राहू आणि गीत नंबर 526 आपण गाऊया. सर्व ख्रिस्तासाठी कर.
सर्वांचे ओवे आपण ग ख्रिस्त राजा गौरवी हा प्रिय मला मानितो केवळे आश्चर्य नित्य माझा येशू ख्रिस्ता सर्व काही अविसारे निदान येशू ख्रिस्ता सर्व काही अविसारे यावेळेला उभे असताच प्रभूने शिकवलेली प्रार्थना म्हणे आणि शेवटचा आशीर्वाद घ्या. हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाम पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येव, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर. तुझ्या इच्छेप्रमाणे आमची रोजची भाकर आम्हाला असते आणि जसे आम्ही आमच्या विसरून सोडले तसे तुमच्या नामास सोड आणि आम्हास स्पर्शत नकोस तर आम्हास वाईटापासून सोडा, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझीच आहे. आमेन. शांतीचा देव स्वतः तुम्हास परिपूर्णपणे पवित्र करो. तुमचा आत्मा, जीव व शरीर ही निर्दोष अशी आता सांग राखली जावत. प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवबापाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता आता आणि सदा सर्व काळ तुम्हा सर्वांसह असो. आमेन. पवित्र शांती प्रीती सौंदर्य माझी
A very good morning, ladies and gentlemen. I welcome you all to the International Customs Day celebration. Keeping in line with the state norms and to ensure the safety of officers and staff during COVID-19, the Customs Day celebration this year has been moved to the virtual space. Instituted by the World Customs Organization, International Customs Day is held on January 26, which commemorates the day in 1953 when the inaugural session of the then Customs Cooperation Council was held in Brussels, Belgium. The World Customs Organization is dedicating the year 2022 to scaling up customs digital transformation by embracing a data culture and building a data ecosystem. To begin this auspicious function, may I have the pleasure of inviting our chief guest, respected Sri Shyam Raj Prasad Sir, IRS, Chief Commissioner of Central Tax, Central Excise and Customs, Thiruvananthapuram Zone. I also welcome respected Sri Rajendra Kumar Sir, IRS, Commissioner of Customs Preventive Cochin, respected Sri Muhammad Yusuf Sir, IRS, Commissioner of Customs, Custom House Cochin, and respected Sri M. Vasantageshan Sir, IRS, Additional Commissioner of Customs, Preventive Cochin. Any venture can succeed only with the intervention of the divine grace. May I request everyone present here to join the invocation to the Almighty. I now call upon Ms. Rashi to render the prayer. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। धन्यवाद। The lighting of lamps is an integral part of every traditional Indian ceremony. I now invite our chief guest and other dignitaries on the dais to kindly come forward and light the lamps. Thank you, sirs. I now request respected Sri Muhammad Yusuf Sir, IRS, Commissioner of Customs, Custom House Cochin, to deliver the welcome address. Respected Chief Commissioner, Shri Shyam Raj Prasad, my colleague Shri Rajendra Kumar, Shri Vasantageshan, Joint Commissioner, other senior officers of the department, the members of the customs broker community, steamer agents, media, other stakeholders, and all my friends. A very warm good morning to you all. This is
for the first time in my memory, sir, that we are celebrating the Customs Day in the virtual space. Even last year, in the year 2021, we had a somewhat scaled down ceremony, but not strictly speaking in the virtual space. So all meetings have moved into the virtual space, but it's a question mark whether the celebrations can be moved to the virtual space. But then we are living in such times that normality has become almost impossible, and everything has to be perforce to be moved to the virtual space. So we are no exception in this. Now, our compere has already said the evolution of the customs and the Customs Day, World Customs Organization. Now, this year term, I think it is aptly termed as scaling up of customs digital transformation. I don't think there can be any further opportune time to conjure up such a theme. You know, digitization in customs has started long ago, more than 25 years ago, but then we have reformed and scaled up its application. Very recently, we have further scaled it up, especially in view of the COVID. We have a situation where, you know, it is no longer required that the physical copies of the most important documents in customs, bill of entry or shipping bill, even that is not required. These things are dispensed with. Digital copies are fine. Assessment itself is moved to the FAGs, the Faceless Assessment Group, which is a further refinement of the digital, you know, ecosystem. And then, you know, as far as the second part of the theme is concerned, the building up of a data culture, that has already been scaled up. Advaid has made a lot of, you know, improvements that in the field we can cull out and collate different kinds of data which may improve our day-to-day working. But these are the themes for the public and also for the organization. But let us also remind ourselves that celebration of International Customs Day is also a tribute to the important public function that the employees of the department discharge. So perhaps that is the most important thing when we celebrate the International Customs Day. If you remember, even during the pandemic, there was not even a single day that we have closed down our office. Many of our officers have fallen sick. I myself had been, like many others, we are all contracted this pandemic, and then many of us were out of action for a few days, but we have come back. Not even for a single day, the office remained closed. So the activity of import and export, the activity of the, you know, of continuing with the logistical supply chain, that was never even disrupted for even a single day. I think this is what is important when we celebrate the International Customs Day, that against all adversities, the officers and staff of the department, they discharge a very important public function. Now, to start with the function, I welcome our beloved Chief Commissioner, Shyam Prasad Saab, to this function. He has kindly consented to be our chief guest today. A very warm welcome to you, sir, on behalf of the Custom House. Let me also welcome my colleague in Customs Preventive Commissionerate, Mr. Rajendra Kumar. Sri Rajendra Kumar has joined Kochi Customs Preventive last year, and he has been with us. Jointly, we were planning many activities. He is an important friend and colleague to me. Let me welcome you, sir, Rajendra ji, sir. And my other colleague, Sri Vasantakeshan, is here. Sri Vasantakeshan was with me in the Custom House itself before he moved on to the Customs Preventive side. Let me welcome Sri Vasantakeshan also, who is sitting along with the others too on the dais. So there are so many other senior officers who must be probably watching this, additional commissioners, other commissioners, principal commissioners,
and whole lot of other officers in customs and GST. Let me welcome all of you. Similarly, let me also extend a warm welcome to the CHA community, steamer agent, and all the others. Finally, let me welcome one and you all. Thank you so much. Thank you, sir. I now invite respected Sri Rajendra Kumar sir, IRS, Commissioner of Customs Preventive Cochin, to address the audience. Thank you very much. Respected Chief Commissioner Trivandrum John, Prasad Saab, my colleague Mohammad Yusuf, and Mr. Vasanta Gaishan, Additional Commissioner, other colleagues, and officers, other agencies who are watching this program through VC mode, and dear friends. We have gathered here to celebrate International Custom Day 2022. As has been told by anchor that it is celebrated on 26 January, but because of our Republic Day, it is celebrated on very next day, that is 27 January. I would like to go a little bit in history. As you are aware that prior to WCO, World Custom Organization, there was Triple C, Custom Cooperation Council. So its earlier meeting, or I should say inaugural function, was held in 1952 in Brussels, Belgium. And that is the day basically we celebrate as International Custom Day. And as on date, there are 183 member countries of WCO. And this name of WCO came in 1994. And India is very active member of WCO. As already told by my colleague, Mr. Mohammad Yusuf, that this time the theme given by the WCO is scaling up custom digital transformation by embracing a data culture and building a data ecosystem. Even prior to COVID-19 pandemic, there was emphasis on digital transformation in custom, and Indian customs did have a robust data system. The good example of this is EDI, Electronic Data Interchange. All bills of entry and shipping bills are now filed through system. There is hardly any case where manual bill of entry or manual shipping bill is filed. And just see, when I joined the department, there used to be so many manual shipping bill, manual bill of entry, but now, as per the provisions, only after taking prior approval of the commissioner, a manual bill of entry or manual shipping bill can be filed. COVID-19 pandemic is an eye-opener for each entity, including Indian custom. This pandemic has brought new environment of office. First time in government, the concept of work from home has come into being. Earlier, we used to listen about that this work from home is only possible in private sector, but thanks to COVID, now it is regularly is in use in government offices also. The biggest example is our e-office. Now every office in Government of India, and particularly in CBIC, we are working through system. Hardly any file is processed through physical file. And work is done completely on system instead of physical file. This has brought a revolution in government office. Now government office can work anytime and from anywhere. Because as we know that the general time in government is 9:30 to 6 p.m. But now even if somebody is say at 11 p.m., if there is some urgent file, so the same can be cleared through system in e-office. This pandemic has become a boon in disguise, and I should say, as our Honorable Prime Minister says, that Aapda mein avsar, opportunity in crisis. However, WCO is also looking for
forward to the future custom needs, to human resource challenges, and to advantage of the abundance of available but after underutilized data. Indian custom faces various hurdles, including technical, legal, and ethical issues. Therefore, the theme of the WCO is very important with reference to Indian custom perspective. Friends, WCO Secretary General has given certain suggestions, which includes building a custom data ecosystem based on trust, embracing a data culture by bridging the human resource gaps, and fostering a collaborative culture among customs administration. Data analysis is a tool used by companies and governments for many years in their business and working to drive priority setting, decision making, performance measurement, budget planning, forecasting, and operations. Indian custom has a substantial amount of data at its disposal. The Directorate General of System and Management, New Delhi, is the data repository of Indian custom and basically prime body in CBIC for data management. Now I would come to the different data tools which are relevant to this theme given by the WCO. ADVAT is the most important one. That is Advanced Analytics in Indirect Taxes. This is a flagship program of CBIC. ADVAT would mask a milestone in evolution of data analytics culture in Indian customs. Indian custom already having its own data ecosystem where actors are citizen, government agencies, local and transnational companies, among others. However, there is a need for synchronization of data with stakeholders. Data may be used for formulating strategies, improve the quality of fight against smuggling, frauds, and augmenting revenue, optimize the allocation of resources, and for different measures. Efficacy of data usage depends on various factors. Some follow-up action needed to be consolidating the existing data ecosystem. These are establishing formal data governance to ensure the relevance, accuracy, and timelines of data, making use of standard developed by World Custom Organization and other institutions regarding data format and data exchange, ensuring appropriate management of data to make sure that right people have access to the right data. The meaning of is this, that only authorized person should have access to data, because if any illegal person is having access to data, so there is case for misuse of that data. Adopting progressive approaches, that is data analytics, to collect and exploit data to drive decision making. In data-driven culture, every member of an organization has access to data analytics and its knowledge. Data culture empowers people to ask questions, challenge ideas, and rely on concrete insights. There is a need for data literacy to interpret and analyze the data accurately. Now I come to some of the initiatives taken by the CBIC for trade, importers, exporters, travelers. Some of these have already been discussed by my colleague, Mr. Yusuf. As you know, that CBIC's flagship program is Turant Customs. And FAG, Faceless Assessment Group, is very important. This virtually connect custom assessment officers from different formations into a faceless assessment. This provides for assignment of import clearance documents that are not facilitated bills of entry by the CAS, customized automated system, to offices of FAG, irrespective of the port of import of the imported goods. This initiative provides various benefits. It reduces basically face-to-face interaction with custom officials,
there is a benefit of specialization and uniformity in assessment. I can give one example. Suppose a particular group is giving the classification under, say, chapter 39. The other group is also giving the same product in, say, chapter 85. So basically, there is a benefit of uniformity, and it also reduces dwell time. Then we have port assessment group, TSK, Turant Seva Kendra, and ISO, import shared offices. This PAG, TSK, and ISO, they basically work at the examination center, and for any query, any assistance sought for by the our stakeholder, that is importer or exporter. Then we have one more agency, National Assessment Center. They provide specialization and uniformity on various issues. We have web-based registration of goods by importer, custom broker, active process till out of charge. And for this purpose, we have one scheme called out of charge on IceGate, Indian Custom and Central Excise, Electronic Commerce, EDI Gateway. In this system, there is a system-based auto queuing. Then we have custom compliance verification, machine-based release. Role of e-Sanchit is also very important for in this initiative, where all the documents are submitted by the stakeholder and all queries are given in this mechanism. Then CBIC has also launched one mobile app, ICE Track, Indian Custom Inquiry for Trade Assistance and Knowledge. Friends, we have now out of charge for bill of entry, LEO, late export order, gate pass. Then the government has provided ISTAB, Indian Custom Tablet, to officers who are working in examination section, and they are also connected with e-Sanchit. Government has also taken initiative for one scheme called SWIFT, Single Window Interface for Facilitating Trade. This enables communication between custom and other partner government agencies called PAG. Friends, there is one more area of ICE-DAS. Here, performance procurement initiative by CBIC. Performance-based initiative has been taken by CBIC, where general public can monitor on current basis the efficacy of the custom clearance process on dashboard of Indian Custom. There is one more scheme called DPD, Direct Port Delivery. Here, goods can be taken to the respective place from the port by eliminating the need of being moved to CFS. Actually, if you see, all these measures taken by the government relates to ease of doing business. Then there is a scheme for e-sealing, and here assessees who have stuffed factory goods in their factory, they can directly take the goods to port. And here there is one facility provided called as RFID. Then there is a scheme for direct port entry. Here, all export goods can be taken directly to the port area. There is one committee called National Committee on Trade Facilitation. Here, import cargo release is given in 48 hours for sea cargo, and for airport, it is 24 hours. And the government is thinking to reduce this time for 48, minimum to 48 hours only. Then there are other schemes like manufacturing and other operations in custom bonded warehouse, where goods can be directly taken to these warehouses, where parties can take permission from commissioner, and there is no need for renewal, and unless the license is surrendered or cancelled.
in SWIFT scheme, there are 6 PGAs which include FSI, drug controller, animal quarantine, wildlife, then there is one plant quarantines and textile committee. Besides this, there is one more initiative taken by the government. This is for international travelers, and it is they can have Atithi mobile, and in advance they can give their declaration relating to their items and currency. So friends, these are the steps taken by the government for the theme which has been given by the WCO. Thank you very much. Thank you, sir. We are deeply honored by the presence of the chief guest of the day, respected Shri Shyamraj Prasad sir, IRS, Chief Commissioner of Central Tax, Central Excise and Customs, Thiruvananthapuram Zone in this function. On behalf of everyone, I request our chief guest to address the gathering. Good morning, everybody. My dear friend and colleague, Sri Rajendra Kumar, Commissioner of Customs Preventive. My colleague, Sri Muhammad Yusuf, Commissioner Custom House Kochi. Mr. Vasant Gesan, Additional Commissioner of Customs, Customs Preventive Kochi. All commissioners, principal commissioners, additional joint commissioners, deputy commissioners, assistant commissioner, and all my senior colleagues and members of this fraternity who have joined us through virtual mode. Dear colleagues, friends, ladies and gentlemen. At the outset, I extend my warm and heartiest greetings on the occasion of International Customs Day 2022 to all the members of Customs Fraternity and the representatives from the trade and industries who have always extended valuable support to the department in furtherance of the interest of the nation. It gives me immense pleasure to be a part of this memorable function this year at Cochin Custom House, especially when we are completely restrained to keep the function not only a low-key affair, but also virtual due to third wave of COVID-19 pandemic. As Muhammad Yusuf stated, we wanted to hold a gala function as usual when we used to have prior to COVID-19 restrictions, but unfortunately, third wave came into being and grabbed everything out of our hands. Anyway, we are there virtually available to all of you to commemorate and celebrate this International Customs Day from the Custom House Cochin. As has already been explained, International Customs Day is being celebrated by the customs organizations across the globe every year on 26th of January. However, Indian Customs celebrates it on 27th of January in view of the fact that 26th January coincides with Republic Day celebrations in India. As has already been explained that this day is celebrated to commemorate the very first official conference of the WCO, earlier known as Customs Cooperation Council, which was established in 1952 as an autonomous body with the primary objective to enhance the efficiency and effectiveness of member customs administrations across the globe, thereby assisting them to contribute successfully to national development goals, particularly revenue collection, national security, trade facilitation, community protection, and collection of trade statistics. International Customs Day recognizes the role of agencies and customs officials
in maintaining border security across the world. It focuses on the workers and their working conditions, as well as the challenges that some customs officers face in their day-to-day discharge of duties. On this occasion, custom agencies recognize the good work done by each customs officers and felicitate them, and also hold various events for the benefits of trade and other stakeholders. The WCO has dedicated the International Customs Day 2022 to scaling up customs digital transformation by embracing a data culture and building a data ecosystem. WCO has chosen the theme this year, keeping in view the need of large volume of data being captured by customs internationally, from data submitted by the trade, data tapped from other government agencies, across-border exchange of data between enforcement agencies, etc., for collation and analysis by each customs formations for better and enhanced level of cross-border movements of goods, enhanced trade facilitation, and effective enforcement measures. WCO has desired establishment of a formal data governance by each nation to ensure that the quality, accuracy, and timeliness of data are preserved uniformly in an international format for easy and seamless sharing of data across border with all enforcement agencies. WCO has also stressed upon the importance of data literacy of the customs officers for better and effective data analytics. As has already been explained by Mr. Rajendra Kumar, that Indian Customs have already taken various steps in this regard in the recent past, after digitization which started in 1994, and moving ahead with the pace of digitization of data relating to import and export of goods. Indian custom officers have been using the data after due distillation and refinement for enhancing efficiencies and the outcome. Advait, as have already been explained about, the digital platform developed in-house by CBIC has been providing crucial inputs for data-driven decision-making and monitoring of import-export of goods across the nation. WCO motto is very simple: trade facilitation, fast clearances of import-export cargo, and effective enforcement activities. Indian Customs, in order to achieve the motto of WCO, has already taken various trade facilitation measures by digitization for ensuring smooth clearances of import-export cargo, which have already been elaborately explained by Mr. Rajendra Kumar. Therefore, to avoid repetition, I am not saying the same thing once again. Keeping in view the expectations of WCO, I am fully convinced that customs officers and trade partners of this zone will rise to the occasion, fully committed to actively promoting their efforts and activities, particularly aimed at bolstering this year's slogan of WCO, scaling of customs digital transformation by embracing a data culture and building a data ecosystem. While we are passing through the most weird and challenging time for last 2 years due to COVID-19 pandemic, I note with pleasure that the custom officers of this zone has displayed enormous potential and high level of commitment in facilitating trade as well as passengers. The contributions made by each one of you, my dear friends and colleagues, deserve special mention at this occasion. On this occasion, I feel delighted to announce that one of our superintendent, Sri Vivek V. from Customs Preventive Unit, has been awarded Presidential Award and appreciation certificates and medals for especially distinguished record of service for 2022 for his contributions on anti-smuggling front. Yes, a lot of
applause is needed in that. Congratulations to Sri Rajendra Kumar, Customs Preventive Commissioner, as well as Sri Vivek Superintendent for his achievement and making the zone proud. While others have also given the best during this testing time and deserve special appreciation, both the Customs Commissionerates have meticulously recognized the distinguished and meritorious services rendered by some of the selected officers whose names shall be declared short while from now by respective commissioners of customs on this befitting occasion, and the appreciation certificate possibly shall be conferred on them later in view of the COVID restrictions. Congratulations to all such selected officers for their meritorious and distinguished record of service and the work by which the zone has been able to accomplish the desired targets in all spheres of work. It would definitely instill more confidence not only in these officers, but boost of their morale and motivate all other customs and GST officers to excel in their respective fields and fulfill their commitments to the nation. On this auspicious occasion, I would fail in my duties of revenue, ease of doing business, and expeditious clearances of import and export cargo. Both the Customs Commissionerates have selected such distinguished and deserving trade partners for felicitation on this occasion as a token of appreciation from Customs for their continued cooperation. I would like to congratulate every one of you on this occasion that we are all proud of. I once again wish you all a very happy International Customs Day. Before I conclude my speech, I would also like to thank Mohammad Yusuf, Commissioner Custom House, and all other officers of Custom House who have exhorted in making this virtual function a grand success despite all restrictions and hurdles in our place. Thank you so much. Jai Hind. Thank you, sir. We are indeed proud and happy to honor the trade and service providers for their excellent performance in earning foreign revenue for the country and augmenting the revenue of Cochin Customs during the year 2020-2021. Owing to key members of the committee being unwell due to COVID, the list of top performing importers, exporters, steamer agents, custom brokers, and facilitators of trade of Custom House will be announced at a later date. I now request respected Shri Shyamraj Prasad Sir, IRS, Chief Commissioner of Central Tax, Central Excise and Customs, Thiruvananthapuram Zone, to announce the names of the top performing importers, exporters, and export-oriented units of Customs Preventive. As has been requested, of course, I'm going to declare the names of top performing importers, exporters, and export-oriented units from Customs Preventive Commissionerate, Kochi. Those lucky and helpful partners are top exporter, Messrs. Floratex Rubber and Plastics Private Limited, ICD Kottayam. Congratulations to you. The top importer from Customs Preventive Commissionerate is Vikram Sarabhai Space Center from Air Cargo Complex, Thiruvananthapuram. Congratulations to you, Vikram Sarabhai. Among the top export-oriented unit, Customs Preventive Commissionerate has selected Messrs. AK Natural Ingredients Private Limited from CPD Kochi. Thank you so much and congratulations once again to all the successors, successful exporter, importer, and EOU. Thank you so much. More?
Yeah, I've been requested for a declaration of winners of student class competition, no, student cadets competition conducted in connection with Vigilance Awareness Week 2021 on this befitting occasion. And the lucky and deserving student cadets from various schools are essay competition in English. The first prize goes to Kumari Akshay Mol from GVHSS Maradu. Congratulations. The second prize goes to Kumari Varsha VK from GHSS MCC Kodikod. Congratulations to you, Varsha. There had been essay competition in Malayalam as well. And the first prize winner is Kumari Maria Ria from GVHSS Maradu School. And the second prize goes to Mr. Sanjay Raj from GHSS MCC Kodikod. Congratulations to both of you. There was another competition, drawing competition, conducted during Vigilance Awareness Week. And the first prize winner is Kumari Anusri L from GVHSS Maradu. And the second prize goes to Kumari Archana Mani from GVHSS Maradu. I think we must congratulate even GVHSS Maradu school also for producing such wonderful and competent child. Thank you so much. Thank you once again. Thank you, sir. We are highly obliged. Shri TK, Senior Intelligence Officer, Directorate of Revenue Intelligence, Cochin, was conferred with the Presidential Award for Specially Distinguished Record of Service on the occasion of Republic Day 2022. A former Indian international in beach volleyball and Superintendent of Cochin Customs, Shri Shrish was awarded this prestigious honor for his exemplary contributions in anti-smuggling operations, narcotic seizures, and detection of duty evasions. Now I call upon respected Shri Rajendra Kumar Sir, IRS, Commissioner of Customs Preventive Cochin, to declare the names of officers of Customs Preventive who are receiving the Certificate of Merit. Thank you. Before announcing the names of our officers, it is better to announce the names of our important stakeholders. Without them, it is not possible to bring good result. So here there are three names. Number one is Sri Anup S, Sub-Inspector, Bureau of Immigration, Trivandrum Airport. The second name is V.S. Sankar, Assistant Sub-Inspector, CISF, Calicut Airport, Karipur. The third name is Sri Mubarak T, Security Screener, AAI Airport, Calicut, Karipur. Now I would announce the names of officers who have been selected for the year 2021. Sri Kiran T.A., Deputy Commissioner, Air Custom, Calicut. During that time, he was working in CCP. Sri P.G. Lalu, Assistant Commissioner, Headquarter, Custom Preventive. Sri E. Vikas, Assistant Commissioner, Air Customs, Kannur. Sri Santosh Kumar P.V., Superintendent, Air Cargo Complex, Kannur. Sri Prakash M., Superintendent, Custom Preventive Division, Calicut. Sri Gopi Prashant J.S., Superintendent, Air Custom, Trivandrum. Sri Salil K., Superintendent, Headquarter, CCP. Srimati Priya K.K., Inspector, Air Customs, Calicut. Sri Ramesh Rahim, Inspector, Headquarters, CCP. Srimati Jasmine Basir Kawa Purail, Executive Assistant, Headquarters, Preventive. Srimati Nikita George, Tax Assistant, Headquarters, CCP. I would like to add here, when we were finalizing the list, there was a meeting with the Honorable respected Chief Commissioner, sir, and there was a special direction that like our male officers, we have to
also give due attention to our lady officers. Sir, thank you very much for your guidance in this regard. Sri Satya Narayanan, motor driver, Custom Preventive Division, Calicut. Sri Ananda K, Head Havaldar, Custom Preventive Division, Kannur. Sri Santosh Kumar M, Head Havaldar, Custom Preventive Division, Calicut. I may add here that our driver, Havaldar, Head Havaldar, they are playing very vital and crucial role in our work. Sri Joshua Joy, Skipper, Marine Unit, Fort Kochi. Sri K. Sehaj, Engineer Mate, Marine Unit, Bepur. Congratulations to all of you. Thank you. Thank you, sir. I now invite respected Shri Muhammad Yusuf Sir, IRS, Commissioner of Customs, Custom House, Cochin, to declare the names of the winners of the competitions conducted in connection with the Vigilance Awareness Week 2021. Prize winners in connection with the competitions held during the Vigilance Awareness Week. Essay competition, English, first prize. Jangming Tang Hao Kip. Second prize, Samarjeet Jha. Essay competition in Hindi, first prize goes to Shri Kiran Iyer. Second prize, Shri Manoj Kumar. These are the list of winners during the competition held in connection with Azadi Ka Amrit Mahotsav 2021. Now, Teachers Day Painting and Cartoon Competition. First prize goes to Samarjeet Jha. Second prize, Harshvardhan Singh Bhatti. Third prize, Kiran Iyer. Essay competition, first prize goes to Manoj Kumar. Second to Kiran Iyer. Third, N. Lalita. Sloganeering competition, first slogan competition, not sloganeering. First prize goes to Kiran Iyer, second to Harshvardhan Singh Bhatti, and third prize to Lavkush Meena. The competition held for the spouses of the officers. Painting and cartoon competition, first prize goes to Pooja Pratap, second prize to Sanju Chaurasia, and third prize to Priyanka Lavkush Jaroda. Essay competition, first prize goes to Pooja Pratap, second prize to Deepika Krishna Vemuri, and third prize to Sadhana Chari. Congratulations to all the winners. Thank you, sir. The Customs volleyball team has brought laurels to the department by their outstanding performance in the All India Civil Services Volleyball Championship held at Kurukshetra in November 2021. Under the able coaching and leadership of Shri V.A. Moideen Naina, the team secured the silver medal. Sir has won countless laurels in international championships and has been awarded the G.V. Raja Award by the Kerala State Government and the Best Sportsman Award by the Andhra Pradesh State Government. This year, for the first time ever, competitions were conducted at Custom House for the spouses of our officers and staff on the occasion of Azadi Ka Amrit Mahotsav Khadi Day. We saw a great turnout for the events and the competition was stiff. We hope in the coming years we'll have even more people participating. Sir has already announced the name of the winners. In the competitions organized by the Kochi Town Official Language Committee, Custom House, Cochin, secured the first position among all the central government offices situated in Cochin. Congratulating all the winners of the Custom House. May I now call upon respected Shri M. Vasantageshan Sir, IRS, Additional Commissioner of Customs, Customs Preventive, to propose the vote of thanks. Respected Chief Commissioner of Central Tax, Central Excise and Customs, Trivandrum Zone, Commissioner of Customs, Commissioner of Customs Preventive, and our most valued invited guests, and ladies and gentlemen, good morning to you all. Before I get into my duty of rendering vote of thanks, I believe it's my responsibility to recall and place on record
the unstinted service rendered by customs officials during the period of pandemic, which has been already mentioned by our chief guest and both the commissioners. As the trade would agree, even during the peak pandemic periods, the offices of customs, whether it is at seaport or airports, have made sure that trade is facilitated, unhindered, very well understanding the difficult phase the trade is going through. This they did by facing the virus from the front line. Many of the officers got infected and fallen sick in that process. For instance, last week, 8 of them, around 20% of the officers in Trivandrum Airport got tested positive. And we were able to pull out from the other officers, and we thought that if more officers get tested positive, what can be done in future? But the officers, whoever has got turned positive, they told that we will be ready by that time, so we will manage in due course. So that's the spirit in the field formation. I really thank every one of the officers at seaport, airport, and various field formations for this fearless service extended to this nation. It's indeed a great honor and privilege for me to have been assigned to propose vote of thanks on this wonderful occasion. I, on behalf of the entire customs fraternity in the Trivandrum zone and on my own behalf, extend my sincere thanks to today's chief guest, Sri Shyamraj Prasad, IRS Chief Commissioner. Due to this unprecedented pandemic, we were not able to fix the exact schedule and manner for celebrating this day well in advance. However, our Chief Commissioner has extended his full support, guided closely, and also accepted our invitation to grace this occasion in short notice. I thank you very much, sir. Saresh mentioned about the data governance, data literacy, which has been the motto of WCO, and Saresh appreciated the efforts of the field officers, though the commissioners, ADCs, other controlling officers appreciating the efforts of the field officers, but the head of the family appreciates, that really motivates, sir. I extend once again my sincere thanks to you, sir. The fact is that conduct of this kind of celebration in virtual mode is quite new to the government departments, and customs has no exception to it. But both Sri Muhammad Yusuf IRS Commissioner of Customs and Sri Rajendra Kumar IRS Commissioner of Customs Preventive have conceived the whole idea, and even nuances also drafted by them and instructed to the concerned team members, which ultimately culminated into completion of this successful event. Yusuf sir has already mentioned in his welcome speech, our officers were not able to utilize the fullest services of the officers. In many of the offices, only the half of the strengths are there. Still, we have not even closed even one day. That whatever Sari has told in his welcome address, that has its real meaning of it. So I really thankful to Yusuf sir to mention these things in his welcome note, sir. I extend sincere thanks from my bottom of my heart, sir. Commissioner Custom Preventive, Mr. Sri Rajendra Kumar sir, has narrated elaborately all the initiative by the Government of India in line with the WCO initiatives in the scaling up of customs digital transformation. Normally, the new initiatives will come, but here, if you see the theme of the WCO, it is scaling up customs digital transformation, because that is the need of the hour actually. So, whatever the Government of India has initiated, Sari has covered elaborately, and even some of the officers, whoever is not directly connected with that particular section, now we come to know, sir, and trade also would have been benefited elaborately in this thing. Sir, I extend sincere thanks to you, sir.
I must extend my deep sense of appreciation to PRO teams of both the commissionates. It may not be possible for me to spell out all the names of the team members here, but we are really grateful to all of you for this beautifully coordinated events. I may fail in my duty if I don't acknowledge the work of technical team for arranging this meeting virtually as well as hassle-free. They are responsible for reaching this program to many audience across the zone and across India in real time. I extend my sincere gratitude to all of you responsible for this. I may not complete in my task if I don't appreciate and extend my gratitude to the contingents, drivers who has worked all along with the department without any fear and inhibition during this pandemic. I really appreciate Sri Vivek and Sri Is, and I extend my thanks to both of them who have brought laurels to this zone by getting this presidential award this year. Finally, I once again extend my sincere thanks and gratitude to one and all present here and associated with this program for its grand success. Thank you. Thank you, sir. We have now come to the end of the formal function. I request everybody to kindly rise for the national anthem. जन गण मन अधिनायक जया हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाहे तब जया गाथा जन गण मंगलदायक जया हे भारत भाग्य विधाता जया हे जया हे जया हे जया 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 हे We may now disperse. में भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय महामंत्री और युवा मोर्चा के प्रभारी आदरणीय तरुण चुग जी हैं। तरुण जी, आपका भी स्वागत है। हमारे बीच में भारतीय जनता युवा मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष